हरे कृष्ण सर्वांना. आपले भक्ती सदाचार क्लासमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता आपण आपल्या क्लासची सुरुवात नेहमीप्रमाणे गुरुवंदना आपण करूया, गुरूंच्या चरणी प्रार्थना करूया आणि त्याचबरोबर आपण मंगलाचरण गाऊया आणि आजच्या आपल्या जो भक्ती सदाचार क्लास आहे त्याची आपण सुरुवात करणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमस्ते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. नमो ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्यदेशतारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना. चैतन्य महाप्रभु की जय हो. श्री राधा गोविंद की जय हो. श्री प्रभुपाद की जय हो. श्री गुरु महाराज की जय हो. ग्रंथराज भागवतम की जय हो. हरे कृष्णा सर्वांचं पुन्हा एकदा मी आपल्या या भक्ती सदाचार क्लासमध्ये इस्कॉन बेंगलोरच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करते. आज आपण आपलं जे दुसरं मॉड्यूल आहे भक्ती सदाचार आपला जो क्लास आहे त्याच्यातलं तर ते म्हणजे दशावतार आहे आणि त्यातला आपण आज तिसरा अवतार अभ्यासणार आहोत. आणि खूप सुंदर भगवानाची लीला जी आहे तिसऱ्या अवतारात घडते. तर असा जो तिसरा अवतार आहे त्याला म्हणजे वराह अवतार या नावाने संबोधण्यात येतात. तर असा जो वराह अवतार आहे तर भगवान यांचा आपण अभ्यासणार आहोत. चला आपण आता काय करू की भगवान यांची वराह अवतार लीला कशा पद्धतीने घडली तर हे आपण अगदी म्हणजे अगदी सखोल आणि खूप सर्व संदर्भ घेत आणि योग्य पद्धतीनं म्हणजे जितकं जे काही आपल्याला म्हणजे भागवताच्या माध्यमातून जाणून घेता येईल अशा पद्धतीनं आपण आज अभ्यासणार आहोत. तर सर्वांनी खूप छान अगदी एकाग्रपणे लक्ष देऊन ऐकायचा प्रयत्न करूया. ही खूप सुंदर लीला आहे. भगवानांच्या लीला सगळ्या सुंदरच असतात एकापेक्षा एक आणि अवर्णनीय असतात. पण भागवतामध्ये इतकं सुंदर वर्णन आहे या लीलेचं आणि ह्या लीलेचं महत्व काय आणि ह्याची फलश्रुती काय हे सुद्धा आपण आजच्या पीपीटी मध्ये अभ्यासणार आहोत. तर आपण आता ह्या लीलेचा अभ्यास करायला सुरुवात करूया. तर आता जे थोडंसं हे मोठं करेल जरा ह्याचं हँडरायटिंग ना कमी वाटतं मला म्हणजे छोटं दिसतंय. तर आता वराहदेवांचं अवतरण कसं घडलं हे आपण अभ्यासणार आहोत. त्यापूर्वी थोडंसं आपण समजून घेऊया पार्श्वभूमी
की हे जे वराहदेव आहेत तर ह्यांच्याविषयी आता ही सगळी जी माहिती आहे तर ही कशी आपल्याला मिळते भागवतामध्ये, तर भागवताच्या आपल्याला जो तिसरा स्कंद आहे त्याच्या पहिल्या भागामध्ये की ज्याचं नाव आहे यथास्थिती. तर त्यामध्ये हा अध्याय 13वा येतो. आणि ह्या आधी काय घडतं तर म्हणजे एक थोडक्यात गोषवारा आपण समजून घेऊ की उद्धव जे आहेत तर त्यांचा आणि श्रीकृष्णांचा संवाद आहे. आणि त्यानंतर उद्धवजींना विदुर येतात भेटायला. ते तीर्थयात्रेवर असतात विदुर, जेव्हा युद्ध काळ असतो आणि मग त्यांना युद्धाची वार्ता समजते की युद्धामध्ये सगळ्या देशांचा संहार झालाय आणि पांडवांचा विजय झालाय. अशा पद्धतीने सगळं त्यांना युद्धामध्ये जे घडलं ते सगळं समजतं आणि मग ते येतात. मग उद्धव जे आहेत त्यांच्या भेटीला येतात. मग ते उद्धवांना प्रार्थना करतात. विदुर तर विदुर आहेत ते त्यांच्यापेक्षा वयस्कर आहेत, वडिलांच्या सारखे आहेत त्यांना. आणि उद्धव जे आहेत तर हे भगवान जे आहेत तर यांचे नातलगच आहेत आणि साक्षात म्हणजे त्यांना बलरामजींचे सहचर म्हटलं जातं उद्धवजींना. मग आता त्यांना प्रार्थना करतात विदुर जे आहेत ते की मला तुम्ही मार्गदर्शन करा की कशा पद्धतीने भगवान यांनी कार्य केले किंवा कशा पद्धतीने म्हणजे या सगळ्या भौतिक जंजाळातून आपण बाहेर येण्यासाठी भगवान जे आहेत ते त्यांनी मार्गदर्शन केले. मग त्यानंतर काय होतं की जे उद्धव आहेत तर ते जे आहेत तर ते वयाने लहान आहेत विदुरांपेक्षा. इथे हा भाग आपण थोडासा समजून घेऊया म्हणजे आपल्याला लक्षात येईल. त्यामुळं त्यांनी काय केलं, विदुरांना तिथून जवळच मैत्रीय मुनी म्हणून जे होते ते अत्यंत दिव्य स्तरावर असे असलेले मुनी होते आणि भगवान यांचं प्रत्यक्ष दर्शन त्यांना झालेलं होतं. तर असे जे मैत्रेय मुनी होते म्हणजे भगवान आणि मैत्रेय मुनींची भेट झाली असा एक संवाद आहे म्हणजे ह्या स्कंदामध्ये. तर आपण इतक्या सखोल मध्ये जाऊया नको, पण इतकंच समजून घेऊया की असे दिव्य स्तरावर स्थित असलेले आणि दिव्य ज्ञानामध्ये स्थित असलेले मैत्रीय मुनी होते. मग तिथून जवळच त्यांचा आश्रम होता. मग आता जे आध्यात्मिक स्तरावर उन्नत असतात भक्त तर ते काय करतात तर कशा पद्धतीचं वैष्णव सदाचाराचं पालन करतात हेच आपण यातनं शिकायचं. तर एखादा मनुष्य जरी दिव्य ज्ञानामध्ये अतिप्रगत असला तरी तो काय करतो तर त्यांना मर्यादा व्यतिक्रम म्हणतात. म्हणजे काय की ज्येष्ठ व्यक्तीशी त्यांनी कधी उद्धटपणे नाही वागायचं किंवा तिच्यापेक्षा श्रेष्ठ होण्याचा म्हणजे देखावा करून म्हणजे असा अपराध स्वतःकडून बिलकुल घडू नये याविषयी त्याने दक्ष राहिलं पाहिजे. म्हणजे काय की उद्धव जे आहेत तर हे सुद्धा ज्ञानामध्ये उन्नत आहेत. आणि मैत्री मुनी सुद्धा आहेत म्हणजे आपापल्या परीने ते त्यांच्या ठिकाणी दिव्य स्तरावर स्थित आहेत आणि यांची तुलना नाही करता येणार. तर आता उद्धव जे आहेत ते वयाने लहान आहेत आणि मैत्रेय मुनी जे आहेत तर ते ज्येष्ठ आहेत. मग विदुरांना त्यांनी काय सुचवलं की इथून जवळच मैत्रेय मुनी आहेत आणि त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घ्या. त्यांचा आश्रम आहे आणि त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घ्या. म्हणजे काय की उद्धवाला आध्यात्मिक विज्ञानाच्या सगळ्या तपशिलाची पूर्ण जाणीव होती आणि उन्नत स्तरावर होते ते. पण ज्ञानप्राप्तीसाठी विदुरांना त्यांनी मैत्रीय ऋषींकडे जायचा सल्ला दिला. म्हणजे जे विदुर आहेत ते उद्धवालाच आपला आध्यात्मिक गुरु म्हणून खरं तर स्वीकारणार होते. आणि उद्धवाचं म्हणजे जे स्थान होतं ते कसं होतं तर ते मुलासारखे होते विदुरांसाठी. म्हणजे इतके वयस्कर विदुर होते म्हणजे त्या इतके ते म्हणजे उद्धवांचे जेवढे म्हणजे ज्या वयाचे पिता असतील तर त्या वया इतकेच ते वृद्ध होते. मग मैत्रीय मुनींचा निवास जवळच असल्यामुळं उद्धवांनी काय केलं त्यांचा शिष्य म्हणून स्वीकार नाही केला. म्हणजे एखादा व्यक्ती जर उपदेश द्यायला सक्षम आणि ज्ञानपारंगत असला तरी तिथे जर अन्य ज्येष्ठ व्यक्तीची उपस्थिती असेल तर त्यांनी बिलकुल उपदेश करू नये हे आपण लक्षात घेऊया. आणि म्हणजे उद्धवांनी हे जे आहे हे त्यांचं जे त्यांचं जे आचरण आहे विदुरांशी तर हे जे आहे तर ते कुठल्या न्यायानुसार केलं ह्याला म्हणायचं मर्यादा व्यतिक्रम आचरण. म्हणजे काय की आपल्या मर्यादा त्यांनी सांभाळल्या आणि त्यांनी काय केलं आपल्यापेक्षा ज्येष्ठ व्यक्तीशी त्यांनी काय केलं तर अशा पद्धतीचं आचरण केलं की त्यांनी विदुर जे आहेत तर त्यांना जे मैत्रीय मुनी आहेत त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्यायला सांगितलं. कारण अशा पद्धतीचं जर आपण आचरण केलं तर ते उद्धटपणाचं समजलं जातं. एक
ज्येष्ठ व्यक्ती आहे आणि जी दिव्य स्तरावर आहे आणि तिच्या उपस्थितीमध्ये जर आपण त्यापेक्षा किती किती ज्ञानामध्ये उन्नत आहोत असं जर एखादी जी आहे व्यक्ती जर दाखवत असेल किंवा अशा पद्धतीचा देखावा करत असेल तर तो मनुष्य कितीही दिव्य ज्ञानामध्ये प्रगत असला तरी ते उद्धटच वर्तन मानलं जातं. यासाठी त्यांनी अशा पद्धतीचा आपला अपराध घडू नये, म्हणजे तो अपराधच घडतो त्या वैष्णवचरणाशी आणि ह्यासाठी त्यांनी दक्ष असलं पाहिजे. म्हणजे मनुष्याने मर्यादा व्यतिक्रमाचं नियमाचं उल्लंघन नाही करायचं. म्हणजे आपण लहानपणापासून ऐकलं असेल पहा घरी, की ज्येष्ठांशी बोलताना आपण कसं तर मर्यादा व्यतिक्रमानुसार राहिलं पाहिजे. म्हणजे काय, की त्यांच्याशी आदराने बोललं पाहिजे आणि त्यांचा सन्मान ठेवला पाहिजे आणि त्यांच्याशी उद्धटपणे नाही बोललं पाहिजे, जरी आपल्याला ज्ञान असलं किंवा माहिती असली तरी. याचं कारण काय आहे, तर अशा पद्धतीचं जर वर्तन झालं तर तो अपराधच ठरतो त्या वैष्णवांच्या चरणी. आणि मग अशा व्यक्तीचं की ज्यांनी हे वर्तन केलंय त्याचं आयुमर्यादा, ऐश्वर्य, कीर्ती, पुण्य म्हणजे सगळं किंवा सगळ्यांकडनं मिळणारे आशीर्वाद सगळं सगळं गमावून बसतो. म्हणजे काय, की आपल्याला जर आध्यात्मिक विज्ञानामध्ये पारंगत व्हायचंय तर सर्वात पहिल्यांदा आपल्यामध्ये कोणता गुण असणं आवश्यक आहे, तर नम्रता. हं? आणि त्याचबरोबर आपल्या ज्येष्ठांचा आपण सन्मान केला पाहिजे आणि हे खूप महत्वाचं आहे. आणि त्याचबरोबर काय केलं पाहिजे, की आपण जिथे उपस्थित आहोत तिथे आपल्यापेक्षा उन्नत व्यक्ती जर मार्गदर्शन करत असेल किंवा उन्नत व्यक्ती तिथे किंवा ज्येष्ठ उन्नत आणि ज्येष्ठ असे दोन्ही स्तरावर उपस्थित असेल तर आपण तिथे फारसा उपदेश द्यायचा प्रयत्न किंवा अशी उत्सुकता दाखवू नये. तर हे आध्यात्मिक जीवनामध्ये एखाद्या वैष्णवाशी आपण कशा पद्धतीने आचरण करू शकतो तर त्याच्याविषयीचं थोडंसं चिंतन आहे. तर हे श्रील प्रभुपादांनी आपल्याला आपल्यासमोर खूप छान पद्धतीने मांडले. तर ह्यातून आपण समजून काय घ्यायचं, तर विदुर हे उद्धवांपेक्षा अधिक वयस्कर होते आणि मैत्रेय मुनी जे आहेत ते विदुरांचे आध्यात्मिक गुरु होण्यास अधिक पात्र होते आणि म्हणून आपण लाभ, प्रतिष्ठा, सन्मान हे टाळलं पाहिजे. म्हणजे आपण उतावळेपणाने गुरु नाही व्हायचा प्रयत्न केला पाहिजे. तर भगवत सेवेप्रित्यर्थ आपण गुरु झालं पाहिजे. आध्यात्मिक गुरु कसं व्हावं, भगवत सेवेप्रित्यर्थ. आणि मग भगवान जे आहेत तर त्यांनी जी घालून दिलेली विधिविधानं आहेत तर त्याचं आचरण केलं पाहिजे. म्हणजे भगवान यांना कधीच नाही आवडेल की मर्यादा म्हणजे व्यतिक्रमाचा उद्धटपणा भगवान यांना कधीच नाही सहन होणार. आणि म्हणून कोणी स्वतःच्या प्रसिद्धीसाठी, लाभासाठी ज्येष्ठ आध्यात्मिक गुरु असतात त्यांची मान मर्यादा असते किंवा त्यांचा सन्मान असतो त्याचं उल्लंघन करू नये. म्हणजे भोंदू आध्यात्मिक गुरूंचा उद्धटपणा म्हणजे काय असतो, तर अशा पद्धतीचा आध्यात्मिक साक्षात्कार जो असतो आपल्याला होणारा जो असतो तर त्याच्या प्रगतीमध्ये बाधाच बनत असतो. म्हणजे भोंदू गुरु काय करत असतात, असे ज्येष्ठ आणि आध्यात्मिक गुरु जे असतात दिव्य ज्ञानामध्ये स्थित तर त्यांचा अशा पद्धतीनं म्हणजे त्यांच्याशी ते मर्यादा व्यतिक्रमाचा उद्धटपणाही करू शकतात आणि त्यामुळे काय होतं, आध्यात्मिक प्रगतीसाठी एखाद्याच्या ते बाधक ठरतात. तर ह्याच्यातून आपण हा भाग समजून घेतला. थोडीशी प्रस्तावना मी सांगितली. मग आता इथे जे विदुर आहेत तर ते मैत्रेय मुनींकडे गेले त्यांच्या आश्रमामध्ये आणि त्यांच्याकडून त्यांनी मार्गदर्शन म्हणजे घेण्यासाठी त्यांना प्रार्थना केली. तर आता मैत्रेय आणि विदुर हा संवाद आपण अभ्यासणार आहोत. त्याआधी आता हा जो भागवत आहे हे शुकदेव गोस्वामी जे आहेत ते परीक्षित महाराजांना कथन करत आहेत. म्हणजे कसं, की कथेमध्ये कथा अशा भरपूर आहेत भागवतामध्ये. तर हा भाग आपण थोडासा समजून घेऊया, की सर्वात प्रथम शुकदेव गोस्वामींनी जो भागवत आहे परीक्षित महाराजांना जो आहे तर तो कथन केला आणि तिथे सूत गोस्वामी उपस्थित होते आणि त्या सूत गोस्वामींनी जे ऋषीची सगळ्या सभा होती म्हणजे जिथे नैमिषारण्यामध्ये सगळे जे ऋषी मुनी एकत्र आले होते तर त्यांनी सूत गोस्वामींना प्रार्थना केली की तुम्ही आता आम्हाला येणारं घोर कलियुग आहे आणि त्यामुळं या घोर कलियुगामध्ये असा एक न संपणारा यज्ञ की ज्यामुळे कलियुगाचे असे जे परिणाम आहेत घोर परिणाम तर ते त्यांचा थोडासा निपात होण्यासाठी याचा उपयोग होईल तर किंवा ते परिणाम थोडेसे कमी होण्यासाठी किंवा त्याची तीव्रता कमी होण्यासाठी असा जर कुठला यज्ञ असेल किंवा त्याचे परिणाम जे आहेत तर ते खूप दाहक होते. तर हे त्यांनी जाणलं होतं म्हणजे ते तपस्वी होते सगळे. तर यासाठी असा न संपणारा अखंड यज्ञ असा कोणता करावा अशा पद्धतीने त्यांनी सुत गोस्वामींची चर्चा केली आणि मग सुत गोस्वामींना त्यांनी प्रार्थना केली. म्हणजे त्यांचे जे प्रमुख होते ऋषी मुनींचे ते शौनक ऋषी आहेत तर त्यांनी प्रार्थना म्हणजे प्रत्येक गटाचा एक प्रमुख असतो तसं या सर्व ऋषींचे जे प्रमुख होते सर्व ऋषी मुनींच्या वतीने ते म्हणजे शौनक मुनी होते. तर त्यांनी सुत गोस्वामींना सर्वांच्या वतीने प्रार्थना केली की आम्हाला असा जो भागवत आहे तर त्याचं तुम्ही कथन करा.
आणि मग अशा पद्धतीने ही कथा चालते. मग आता इथे शुक गोस्वामींचा जो आहे तर तो संवाद आहे जो राजासाठी म्हणजे परीक्षित महाराजांना ते ऐकवतात असा पहिला श्लोक येईल आपला पहिल्या स्लाइडमध्ये. तर ही कथा अशा पद्धतीने चालते. मग या कथेमधली कथा म्हणजे काय आहे तर इथे शुक गोस्वामी आहेत तर ते कथन करतात परीक्षित महाराजांना की विदुर आणि मैत्रेय मुनींची भेट झाली आणि आता विदुर जे आहेत तर त्यांनी मैत्रेय मुनींना प्रश्न विचारायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीने ही दुसरी कथा कथेमध्ये सुरुवात होते. आणि मग जे मैत्रेय मुनी आहेत तर ते पुढील भाग म्हणजे विदुरांना कथन करतात. तर मग तो कोणता भाग कथन करतात तर ते म्हणजे वराहदेवांचं अवतरण कसं घडतं आणि कशा पद्धतीनं भगवानांची लीला झाली तर हे सगळं आपण त्या माध्यमातून म्हणजे त्या संवादातून म्हणजे मैत्रेय आणि मैत्रेय मुनी म्हणजे मैत्रेय मुनी आणि विदुर यांच्या संवादातून आपण समजून घेणार आहोत. तर ही पार्श्वभूमी आहे आपल्या आजच्या वराहदेवांचं जे अवतरण आहे तर त्याची. आता आपण पहिल्या श्लोकावरती जाऊया आणि त्या माध्यमातून आपण समजून घेऊया. त्याआधी आपण थोडासा हा भाग समजून घेऊ की कसं घडलं पहा म्हणजे भगवान यांच्या लीला असताना कसा भाग कसा म्हणजे कशा पद्धतीने भगवानाच्या लीला घडत होत्या आणि अवतार घडत होते आणि काय घडलं तर पहा म्हणजे युगानुसार काय घडलं तर सत्ययुगामध्ये काय होतं तर पहा विवाह आणि हिरण्य आणि त्यामुळे होते हे आणि जे म्हणजे वराहदेवांच्या रूपात आणि हिरण्याक्ष हा जो होता तो वेगळ्या ग्रहावर होता. त्यानंतर मग जे आहे तर ते त्रेतायुग आलं. त्यावेळेला काय झालं की वेगवेगळ्या प्रांतामध्ये म्हणजे वेगवेगळ्या देशामध्ये होते. म्हणजे लंकेमध्ये रावण होता आणि भगवान श्रीराम जे होते ते अयोध्या राज्यामध्ये म्हणजे अशा पद्धतीनं वेगवेगळ्या प्रांतामध्ये म्हणून किंवा देशामध्ये म्हणून. आणि त्यानंतर जेव्हा द्वापार युग आलं तर त्यावेळेला काय झालं तर असुर आणि देव तर असे म्हणजे असुरी गुण असलेले लोक आणि दैवी गुण असं म्हणू आपण. तर ते एकाच कुटुंबात होते. एकाच कुटुंबामध्ये म्हणजे पांडव जे होते ते दैवी गुणांनी युक्त होते आणि असुरी गुण असलेले म्हणजे दुर्योधन किंवा हे सगळे कौरव हे होते. मध्ये काय आहे की एकाच व्यक्तीमध्ये दैवी आणि असुरी गुण आहेत. तर हे आपण समजून घेऊया थोडस म्हणजे दैव असुर संपन्न विभाग योग हा जो आहे आपण भगवद्गीतेत अभ्यासतो त्यावर. तर सत्ययुगामध्ये काय आहे तर वेगवेगळ्या 2 ग्रहावर जे आहेत तर ते म्हणजे असुर आणि देव अशा पद्धतीने यांचं प्राकट्य होतं. मग आता इथे वराहदेवांचं कसं प्राकट्य झालं हे आपण समजून घेणार आहोत. आणि सत्ययुगामध्ये असं का होतं सत्ययुगामध्ये सात्विकता होती 100% होती. म्हणजे त्या काळामध्ये सत्ययुगामध्ये पर्वत पक्षी म्हणजे क्षमा असावी पक्षी तर पर्वत आहेत किंवा पक्षी आहेत किंवा वेगवेगळे वृक्ष आहेत लतावेली हे सुद्धा आपापसाशी संवाद करत बोलत. कारण सत्ययुग म्हणजे काय तर भगवान जे आहेत तर ह्यांच्याविषयी म्हणजे जी काही असेल तर तो शुद्ध भाव आणि सत्वगुणाचं प्राबल्य जास्त होतं त्यावेळेला 100% सत्वगुण म्हणजे तेव्हा परमहंसच असत बरेच म्हणजे अशा पदाला पोचलेले भक्त होते. आणि त्यामुळं सत्ययुगामध्ये म्हणजे आयुमर्यादा ही जास्त होती आणि त्यामुळे तिथे ध्यान धारणा या पद्धतीने भगवान यांचं स्मरण किंवा भगवान यांचं ध्यान केलं जायचं किंवा भगवानांची अशा पद्धतीने भक्तिमय प्रेमने सेवा केली जायची ह्या माध्यमातून ध्यान योग. मग इथे आपण समजून घेऊ की पुढे काय घडलं तर त्रेतायुग आलं. मग त्रेतामध्ये काय झालं हा सत्वगुण आहे तो 25% ने कमी झाला. मग त्यामुळं तिथे काय होतं तर त्रेतायुगामध्ये मग जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ म्हणजे अग्नियज्ञ अशा पद्धतीने त्या काळी म्हणजे त्या युगाचा तो धर्म होता. मग त्यानंतर अजून सत्वगुणाचं प्रमाण कमी झालं. म्हणजे अजून 25% आहे हे जे प्रमाण आहे ते घटलं. मग त्यावेळेला आलं द्वापार युग. म्हणजे द्वापार युगामध्ये
जे आहे तर तो सत्वगुण कमीच होत गेला होता. तर म्हणजे जवळ-जवळ 75% प्रमाण जे आहे तर ते घटलेलंच होतं. सत्वगुणाचं आणि त्यामुळे कसं होतं तमोगुण रजोगुणाचं प्रभाव म्हणजे काय, की अधर्म माजला होता. मग त्या काळामध्ये काय झालं, भगवानांनी अवतार प्रकट केला आणि त्यांनी काय केलं, तर अशा दुष्टाचा नाश केला. हं? आणि धर्माची पुनर्स्थापना केली. तर आपण हे अभ्यासतो भगवान कशासाठी अवतरतात आणि कशा पद्धतीनं कार्य करतात. तर हे आपण सगळं भगवद्गीतेत अभ्यासलंय. तर अ, पुढे जे कलियुग आहे तर तिथे जवळ-जवळ सत्वयुग नाहीच. म्हणजे सत्वगुण नाहीच. म्हणजे प्रमाणच त्याचं अत्यंत नगण्य म्हणजे नसल्यासारखंच अशा पद्धतीनं. आणि त्यामुळे हे घोर कलियुग आहे असं म्हटलं जातं. आणि ते कसे पथभ्रष्ट लोक आहेत. आणि अल्प मेधसा म्हटले म्हणजे काय, तर त्यांचं जे बुद्धी आहे तर ती अल्प आहे म्हणजे अल्पज्ञ आणि अल्पायू असे आणि स्मरणशक्ती कमी असलेली असे लोक आहेत. मग आणि हे पथभ्रष्ट झालेले लोक आहेत. मग अशा वेळेला म्हणजे काय करावे म्हणजे ह्या सगळ्या परिणामांचा विचार करता आणि म्हणून हा जो आहे भागवत कथन हा एक प्रकारचा यज्ञच आहे. तर हा ऋषीमुनींनी सुत स्वामींच्या माध्यमातून सुरू केला होता. मग आता पुढे जाऊया आपण. थांबा त्याची पहिल्या स्लाइडवर जाऊया. त्याच्या पुढची म्हणजे पहिल्या श्लोकाची स्लाइड आहे ती. हरे कृष्ण, माझा आवाज येतोय ना माताजी? हा हा. आता मी श्लोक वाचेन आणि आपण या वरा अवताराची सुरुवात करूया. श्री शुक उवाच निशम्य वाचं वदतो मुने पुण्यतमां नृप भूय प्रपच्छ कौरव्यो वासुदेव कथादृता. आता याचा अर्थ आपण समजून घेऊया. इथे श्लोक आहे समोर इंग्लिशमध्ये स्लाइडमध्ये. तर याचा अर्थ काय आहे, की शुकदेव गोस्वामी जे आहेत, शुक उवाच. शुकदेव गोस्वामी म्हणाले, की हे राजा, मैत्रेयांच्याकडून सगळ्या पुण्यप्रद अशा कथा ज्या आहेत, त्या विदुराने श्रवण केल्या आणि मग त्यांनी काय विचारलं, की आता मला भगवान यांच्याविषयी अधिक जाणून घ्यायचंय. भगवान यांच्या कथा मला ज्या आहेत त्या ऐकायच्या आहेत. म्हणजे भगवत कथा ऐकायची त्यांनी इच्छा त्यांच्याजवळ व्यक्त केली. आता जो भगवत कथा जो श्रवण करतो, हं, तर तो व्यक्ती का म्हणजे अशा पद्धतीची इच्छा करतो आणि ती श्रवण करतो, तर त्या त्यांना अत्यंत पूजनीय वाटतात म्हणजे कुठल्याही भक्ताला. आणि त्यामुळं भगवान यांच्याविषयीच्या दिव्य कथा जे आहेत, तर त्या विदुरांना ऐकायच्या होत्या आणि विदुरांना तीच इच्छा होती. आणि त्यांनी इतर कथा ऐकल्या, पण त्यांना समाधान नाही झालं. आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं, की ह्या त्यांना भगवान यांच्या वेगवेगळ्या ज्या लीला आहेत आणि भगवान यांचं कार्य आहे, तर त्या कथा मला ऐकायच्या आहेत आणि त्या मला अधिक-अधिक श्रवण करायची इच्छा आहे, की जेणेकरून म्हणजे भगवान जे आहेत, तर त्यांचे जे दिव्य उपदेश आहेत, तर ते ऐकून मला समाधान मिळेल. मग अशा पद्धतीने त्यांनी विदुरांनी मैत्रेय मुनींना प्रार्थना केली. म्हणजे अत्यंत सुंदर-सुंदर अशा त्यांनी कथा ऐकल्या आणि त्या ऐकल्यानंतर त्यांचं समाधान नाही झालं आणि म्हणून त्यांनी काय सांगितलं, की मला त्या अत्यंत पूजनीय आणि श्रवणीय वाटतात. म्हणजे सर्वच कथा श्रवणीय आहेत, पण समाधान होण्यासाठी त्या मला श्रवण करायची इच्छा आहे आणि म्हणून मग त्यांनी प्रार्थना केली मैत्रेय मुनींना. आणि मग आता विदुर काय म्हणतायत ते आपण पुढच्या श्लोकात पाहूया. हा मग त्याची पुढचा श्लोक. विदुरुवाच सवे स्वायंभुवः सम्राट् प्रियः पुत्र स्वयंभुव प्रतिलभ्य प्रियां पत्नीं किं चकार ततो मुने. तर आता विदुर काय म्हणाले, की ब्रह्मदेवांची प्रिय अशी म्हणजे प्रिय जे आहे तर असे पुत्र म्हणजे स्वयंभू म्हणू आणि मग त्यांना त्यांची पत्नी जी आहे तर ती मिळाली म्हणजे तिची प्राप्ती झाली. मग त्यानंतर त्यांनी काय केलं तर इथे थोडंसं समजून घेऊया, की ब्रह्माजी जे आहेत तर त्यांच्या ध्यानातून म्हणजे त्यांनी स्वतःशीच असा विचार केला ध्यानामध्ये, की सगळीकडे सगळं काही विखुरलेलं आहे या विश्वभरात. पण इथे लोकसंख्याच नाहीये आणि हे एक प्रकारचं माझं दैवच आहे, की इथं लोकसंख्या नाहीये. सगळं काही त्यांनी निर्माण केलं होतं म्हणजे सृष्टी आणि हे सगळं इथे भौतिक प्रकृती आणि हे सगळं आपण निर्मिती त्याची जी आहे तर ती अभ्यास या स्कंदामध्ये.
हे सगळं निर्माण केलं होतं. मग आता इथे जे आहेत तर ते मनुष्य नाही आहेत, म्हणजे लोकसंख्याच नाहीये. संपूर्ण विश्वभरात अपुरी लोकसंख्या आहे. मग काय करायचं? अशा विचारात ते घडून गेले होते. आणि ते भगवान यांची जी शक्ती आहे, म्हणजे असं त्याचं निरीक्षण करत होते. म्हणजे भगवान यांच्या ह्या वेगवेगळ्या शक्ती आहेत, की ज्या अतिमानवी म्हटल्या, तर त्याचं निरीक्षण करत होते. म्हणजे त्या लीलांचं स्मरण करत होते. तर त्यावेळेला काय झालं, त्यांच्या शरीरातून आणखी 2 प्रकट रूप झाली. म्हणजे ब्रह्माजींपासून म्हणजे अनेक गोष्टींची निर्मिती झाली. त्यापैकी अजून 2 रूपं प्रकट झाली. आणि ती रूपं म्हणजे काय, ब्रह्मदेवांचं शरीरच म्हणून त्यांना जाणलं जातं. मग एक एक जे म्हणजे एक जे होतं शरीर, तर ते स्त्री आकाराचं होतं आणि एक जे शरीर होतं ते पुरुष आकाराचं होतं. म्हणजे 2 नवीनच अशी शरीरं निर्माण झाली आणि त्यांच्यामध्ये एक प्रकारे म्हणजे अ, पुत्र आणि कन्या, तर अशा पद्धतीचा जो आहे, तर तो निर्देश नाही मिळत. पण त्यांना कसं समजलं जातं, तर ती नवीनच रूपं होती 2 आणि ती नवीन रूपं लैंगिक संबंधांनी एकत्र येण्यासाठी निर्माण झाली. म्हणजे त्यापैकी पुरुषाचं जे रूप होतं ते म्हणजे स्वयंभू मनु बनले आणि स्त्रीचं रूप होतं ते शतरूपा म्हणून प्रसिद्ध झालं. शतरूपा ही मनूंची पत्नी आहे, मनूंची राणी आहे. मग अशा पद्धतीनं त्यांची निर्मिती झाली होती. मग आता ही जेव्हा निर्मिती झाली, तर तेव्हा शतरूपाला मग जे आहे अ, तर ते 5 अपत्य झाली. प्रियव्रत, उत्तानपाद हे 2 पुत्र आणि आकुती, देवहूती आणि प्रसूती हे कन्या. तर अशा पद्धतीने जे आहेत तर त्यांना हे 3 कन्या आणि 2 पुत्र जे आहेत ते प्राप्त झाले. मग आता हे सगळं जे आहे, हे विदुर जे आहेत त्यांना जाणून घ्यायचंय आणि म्हणून त्यांनी काय विचारलं, की म्हणजे ब्रह्मदेवांचे प्रिय पुत्र म्हणजे स्वयंभू मनूंची निर्मिती ब्रह्मदेवांनी केली आहे, म्हणून ते पुत्र आहेत. तर त्यांनी मग प्रिय पत्नी म्हणजे शतरूपा जी आहे, त्यांची प्राप्ती केल्यावर काय केलं, तर त्यांच्या पोटी 5 अपत्य जन्माला आले आणि मग ह्या 5 अपत्यामध्ये 3 कन्या होत्या आणि 2 पुत्र होते. आणि अशा पद्धतीने म्हणजे ही कथा पुढे जाते. मग त्यांची चरित्र पण आहेत वेगवेगळ्या स्कंदामध्ये आणि ती आपण म्हणजे वेळोवेळी आपल्या अवताराशी संबंधित त्याचा संदर्भ आपण घेणार आहोत. तर आता आपण पुढे जाऊया. आपण वराह अवताराच्या दृष्टीने पुढच्या श्लोकावर जाऊन त्याचा अभ्यास करूया. तर जेव्हा विदुरांनी हा प्रश्न केला, तर त्यावेळेला मग आता मैत्रिणी मुली काय उत्तर देतात ते आपण पाहणार आहोत. हां, मग त्याच्या पुढच्या स्लाइडवर जाऊया. हां. चरितं तस्य राजर्षे राधिराजस्य सत्तम ब्रूहिमे श्रद्धानाय विश्वक्सेनाशयो ह्यसो. तर त्यावेळेला मग सर्व राजांचे मूळ म्हणजे जे होते तर ते मनू होते, की जे भगवान श्रीहरींचे म्हणजे भगवान श्रीकृष्णांचे महान भक्त होते आणि त्यांचं उदात्त चरित्र आणि त्यांचं कार्य, तर ह्याचं जे श्रवण आहे तर ते त्यांना करायचं होतं. म्हणजे जे विदुर आहे तर त्यांना आता मनूचं कार्य जे आहे तर ते ऐकायची इच्छा होती आणि ते मी श्रवण करायला अत्यंत उत्सुक आहे. अशा पद्धतीने विदुरांनी प्रार्थना केली मैत्रिय म्हणून. म्हणजे काय की भगवान यांचा जो भक्त आहे तर तो आपले शुद्ध भक्त जे असतात भगवान यांचे त्यांची दिव्य वर्णनं आहेत तर ती ऐकण्यासाठी आतुर असतो आणि भगवान आणि त्यांचे शुद्ध भक्त यांच्यामध्ये गुणात्मक भेद नसतो. म्हणजे गुणांनी कसं आहोत भगवान यांच्याशी आपण समान आहोत. मग असे जे शुद्ध भक्त असतात तर त्यांनी हे सगळे दैवी गुण असतात तर ते अंगी आपले बाणवलेले असतात आणि म्हणून त्यांच्या आणि भगवान यांच्यामध्ये गुणात भेद नसतो पण परिमाणामध्ये भेद असतो. मग भगवत कथा जेव्हा आपण ऐकतो किंवा अशा अनन्य भक्तांविषयीच्या कथा ऐकतो त्याचा परिणाम काय असतो, तर आपल्यामध्ये शुद्ध भक्ती जी आहे तर ती उपजते. म्हणजे आपल्यामध्ये शुद्ध भक्ती जी आहे तर ती निर्माण होते. मग हा लाभ आपल्याला आहे भगवत कथा ऐकण्याचा किंवा अशा भक्तांची शुद्ध चरित्र ऐकल्यामुळे काय होतं आपल्यामध्ये शुद्ध भक्ती जी आहे तर तिचा विकास व्हायला मदत होते. तर पुढे जाऊ आपण. हा, मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया. आता आपण ह्या श्लोकाच्या माध्यमातून शुक गोस्वामी काय सांगतायत ते समजून घेणार आहोत. म्हणजे पुन्हा शुक गोस्वामी आणि परीक्षित राजा यांचा संवाद आहे. म्हणजे कथेमधली कथा. तर कथेमधली मूळ कथा काय आहे, की शुकदेव गोस्वामी परीक्षित महाराजांना भागवतमध्ये हरिकथा सांगतायत आणि मग त्या कथेमध्ये
ते मैत्रेय मुनी आणि विदुर यांचा संवाद आहे, तर त्यांच्याविषयी चर्चा करतात आणि त्यामधली कथा म्हणजे आपला वराहदेवाचं अवतरण आहे. मग आता शुक गोस्वामी काय म्हणतात ते आपण समजून घेऊ. तर आता हा जो 5 नंबरचा श्लोक आहे, तर त्या माध्यमातून आपण समजून घेऊया. श्री शुक उवाच इति ब्रुवाणं विदुरं विनीतं सहस्रशी सहस्रशीर्ष्णश्च नोपधान प्रहरश प्रहष्टरोमा भगवत्कथायां प्रणीयमानो मुनिरभ्यचष्ट. तर आता हा जो श्लोक आहे, तर या श्लोकाच्या माध्यमातून सुखदेव गोस्वामींना काय सांगायचंय किंवा ते काय म्हणाले, तर भगवान श्रीकृष्णांना विदुरांच्या मांडीवर म्हणजे आपले चरण कमल आहे, तर ते एवढ्यात अतिशय आनंद झाला. आणि मग आता विदुर जे आहेत ते कसे होते, अत्यंत विनय संपन्न असे सज्जन होते आणि मैत्रीय मुनी जे आहेत, तर ते विदुरांच्या शब्दाने अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यामुळं उत्साहाने त्यांनी प्रभावित होऊन म्हणजे मैत्री जे मुनी आहेत तर ते अत्यंत उत्साहाने असे प्रभावित झाले त्यांच्या संभाषणामुळे विदुरांच्या आणि त्यांनी बोलायला सुरुवात केली. आता सहस्त्र शीर्षण म्हणजे काय, तर जो विविध शक्तींनी युक्त आहे असा जो आहे तो वेदांची कृत्य असंख्य आहेत. म्हणजे असे कोण आहेत, भगवान, म्हणून त्यांना सहस्त्र शीर्षण असं म्हटलं जातं. असे सगळे गुण केवळ भगवान यांच्यामध्येच आहेत पहा. आणि मग भगवान जे आहेत ते विदुरांच्या निवासस्थानी भोजन करायला गेले होते पहा. म्हणजे त्यांना दुर्योधनाने खूप पक्वानांचं म्हणजे अशा पद्धतीनं पाकशाळेमध्ये नियोजन करून खूप पक्वानांचं असं भोजन करायला निमंत्रित केलं होतं. पण ते आपल्या भक्ताकडेच गेले भोजन करायला. तर ह्याच्यातून आपण समजून घेऊया की भगवान जे आहेत तर ते केवळ आणि केवळ आपल्या भक्तांच्या हातचंच अन्न ग्रहण करतात पहा. अभक्तांच्या हातचं ते अन्न ग्रहण करत नाही. त्याच्यातून आपल्याला इथे हा भाग समजून घेता येईल पहा. म्हणजे आपल्याला जर कोणी विचारलं तर या कथेचा आपण संदर्भ देऊ शकतो. मग भोजन झाल्यानंतर विश्राम करते त्यांनी काय केलं, तर ते असे काकांसमोर म्हणजे काकाच आहेत आपले असे त्यांच्याशी आचरण करायचे भगवान जे आहेत. तर त्यामुळे त्यांनी आपले चरण कमल आहे ते विदुरांच्या मांडीवर ठेवले. अशा पद्धतीचं त्यांचं प्रेमाचं आदान-प्रदान होतं. मग मैत्रेय जे आहेत, तर त्यांनी हा विदुरांना मिळालेला जो लाभ आहे म्हणजे भगवान यांच्या चरण कमल प्राप्त करण्यासाठी सगळे जे शुद्ध भक्त आहेत भगवान यांचे किंवा असे जे दिव्य स्तरावर स्थित भक्त आहेत किंवा जे जे कुणी भक्ती मार्गावर आहेत, भक्तिपथावर आहेत, त्यांना भगवान यांच्या चरण कमलांशी स्थिर राहायला आवडतं आणि भगवान यांचे चरण कमल जे आहेत तर तिथं नेहमी आपल्याला स्थान मिळावं. प्रत्येक सेवा आपली, प्रत्येक कृती, प्रत्येक कर्म भगवान यांच्या चरण कमलांशी ते अर्पण करत असतात. आणि असे दिव्य चरण कमल जेव्हा विदुरांच्या मांडीवर ठेवले भगवान श्रीकृष्णांनी, तेव्हा अत्यंत दुर्लभ म्हणजे दुर्मिळ असंच हे जे होतं ते भगवान यांचं कृत्य होतं. आणि म्हणून त्यांना हे आपलं जे भाग्य आहे ते आठवलं विदुरांना आणि त्याचं स्मरण झालं आणि ते अत्यंत आनंदित झाले आणि त्यांच्या शरीरावर अत्यंत रोमांच म्हणजे एखादी छान घटना आठवून आपल्याला आनंद, रोमांच अशा पद्धतीने भाव येतात. आणि मग अत्यंत आनंदाने म्हणजे हा सगळा प्रसंग त्यांनी आठवला आणि तो कथन केला मैत्रिणींना आणि अत्यंत आनंदाने त्यांनी काय केलं, तर भगवत कथेचं जे वर्णन आहे हे ऐकण्यासाठी आपली मनस्थिती तयार केली. म्हणजे पहा, हरिकथा ऐकण्यासाठी सुद्धा म्हणजे प्रत्यक्ष हरींचा ज्यांनी अनुभव घेतलाय, प्रत्यक्ष हरींचा ज्यांनी संग केलाय, तर असे जे श्रीहरी आहेत तर त्यांचं वर्णन ऐकताना सुद्धा त्यांच्या दिव्य लीलांचं स्मरण आपण करून आता सज्ज म्हणजे झालो आहोत. अशा पद्धतीचं म्हणजे अशा पद्धतीचं भक्त प्रयास करतो की म्हणजे इतकी त्या कथामध्ये रुची आहे आणि भगवंत लीला जे आहेत तर इतक्या म्हणजे त्यामध्ये जो गोडवा आहे तर तो इतका आहे की भगवान यांची कथा ऐकायची म्हणल्यावर त्यांनी मागचा अनुभव जो आहे त्यांचा लीला विषयीचा भगवानांच्या किंवा कथाविषयीचा आपला प्रत्यक्ष अनुभव त्यांनी कथन केला आणि अशा पद्धतीने ते आनंदित झाले आणि आता उत्सुक होते की मैत्री मुनी आपल्याला काय सांगणार आहेत. मग आता आपण पुढच्या स्लाइड वरती जाऊ. अच्छा. हा, त्याची पुढची स्लाइड दिली. हा, तर आता ह्या श्लोकाच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की पुढे काय घडलं. मग आता मैत्रेय जे आहेत तर त्यांनी विदुराला सांगितलं की आता मनूने आपल्या पत्नी सोबत काय केलं की हात जोडून ब्रह्मदेवांना प्रार्थना केली आणि त्यांनी काय प्रार्थना केली की आता आम्ही तुमची कशा पद्धतीने सेवा करू शकतो याची आम्हाला आज्ञा द्या.
म्हणजे आपल्या पित्यांकडं पुत्र म्हणजे जे आहे तरुण होईपर्यंत त्याचं पालन करणं हे पित्याचं कर्तव्य असतं आणि म्हणून पुत्र जेव्हा तरुण होतो त्यांना तेव्हा आपल्या पित्याची सेवा करणं हे पुत्राचं कर्तव्य आहे पहा. म्हणजे काय की इथे लक्षात घेऊया आपण हा भाग शिकण्यासारखा आहे. म्हणजे आपण हे भागवतातून उपदेशाच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये ते कसे आचरणात आणायचे हेच शिकायचंय. तर जेव्हा एखाद्या पुत्राला किंवा पुत्री आहे तर त्यांना स्वतःच्या पित्याकडून किंवा माता पित्याकडून स्वतःच्या केवळ आवश्यकताच त्यांनी फक्त पुरवून घ्यायच्या नसतात. म्हणजे काय की आपल्या इच्छा पुरवणारे म्हणजे असे कल्पवृक्षाप्रमाणे फक्त आई वडील असले नाही पाहिजेत. तर आपण जेव्हा तरुण होतो किंवा कमावते होतो वयात येतो तर त्यावेळेला आपण पित्याची पण कर्तव्यभावाने सेवा करायला हवी. आणि हेच आपण शिकायचंय. ब्रह्मदेवांचे सुपुत्र होते मनू जे आहेत तर त्यांनी काय प्रार्थना केली की मी माझ्या पत्नीसह आता तुमची कशा पद्धतीने सेवा करू म्हणजे आपल्या पित्याचं पालन करणं हे सुद्धा म्हणजे किंवा पित्याची सेवा करणं सुद्धा पुत्र तर हे आपण ह्या म्हणजे हे जे वर्णन आहेत मधल्या श्लोकांमध्ये 5 ते 12 मध्ये तर त्याच्यातून आपण समजून घेऊ की कशा पद्धतीने आपल्याला भगवान यांनी भागवताच्या माध्यमातून उपदेश केले. भगवान जे आहेत तर त्यांच्या या आज्ञा आहेत धर्मतत्वच आहे ती. वेद हे भगवानांच्या आज्ञा आहेत तर त्याचं सार म्हणजे भागवत आहे. मग त्यामुळे इथे जे जे काही उपदेश आहेत तर ते सगळे म्हणजे काय आहेत तर भगवान यांचे दिव्य उपदेश आहेत किंवा त्यांच्या आज्ञा किंवा धर्मतत्व म्हणून आपण. तर मग इथे आपण ह्या उदाहरणातून समजून घेऊया की अशा पद्धतीचं आपण जीवनयापन करणं आवश्यक आहे. म्हणजे आजकाल आपण विभक्त कुटुंब पाहतो किंवा आजकाल आपण पिता आणि म्हणजे ज्या माता आहेत तर त्यांना त्यांचे पुत्र सुपुत्री बिलकुल त्यांना काही सांभाळ करत नसतात किंवा त्यांना विचारत देखील नाहीत. अशी कलियुगामध्ये परिस्थिती येऊन ठेपली आहे पहा. तर ह्यासाठी भागवतातले उपदेश आपण अभ्यासणं आवश्यक आहे. म्हणजे नेहमी पिता जे आहेत तर त्यांची सेवा करणं हे पुत्राचं कर्तव्य आहे. भगवद्गीतेमध्ये पण संदर्भ येतो पहा. वेगवेगळ्या वेगवेगळे जे अ, तपस्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या तर त्या तपस्यांच्या विषयी वर्णन येतं 17व्या अध्यायात. त्यावेळेला तिथे वर्णन येतं की माता पिता आणि गुरुजन आणि उच्च आध्यात्मिक अधिकारी जे आहेत असे गुरुजन यांची सेवा करणं ही देखील काय आहे आपली शरीराची तपस्या आहे किंवा शरीराचं तप आहे आणि यासाठी आपण हे आचरणात आणणं आवश्यक आहे. अन्यथा कलियुगामध्ये काय आहे विपरीत स्थिती आहे. तर ते काय आहे एक प्रकारचा तो अपराधच आहे. मग आपण भगवत चरणी केलेला कारण माता पिता म्हणजे पण कोण आहेत भगवान यांचं स्वरूप आहेत म्हणजे जिथे तिथे कृष्णच भेटतात असं आपल्याला भगवद्गीतेत एक श्लोक येतो पहा. म्हणजे आपल्याला आपले जे भौतिक स्तरावरचे नातेवाईक आहेत तर ते आपल्याला आपले माता पिता अशा पद्धतीने वाटतात पण खरं तर ते कोण असतात त्यांच्या हृदयात परमात्माच उपस्थित असतात प्रत्येकाच्या. आणि ते प्रत्येकाला म्हणजे श्रीकृष्णच वेगवेगळ्या रूपात आध्यात्मिक स्तरावर भेटत असतात. आणि अशा पद्धतीने प्रत्येक जण जो आहे तर तो श्रीकृष्णांच्या संतुष्टीसाठी कार्य करत असतो. म्हणजे भौतिक स्तरावर जरी आपल्याला आपले आजोबा माता पिता भाऊ बहीण असे सगळे असले तरी प्रत्यक्ष ते काय तर ते जीवात्मे आहेत आणि त्यांच्या हृदयामध्ये काय आहेत परमात्मा उपस्थित आहेत. मग अशा पद्धतीने आपण परमात्म्यालाच एक प्रकारे म्हणजे क्लेश देतो आहोत. परमात्म्याच्या चरणीच अपराध करत आहोत आपण. जर माता पित्यांची सेवा करत नसतो तर एक प्रकारे परमात्म्याच्या चरणीच आपण अपराध करू त्यांना क्लेश देतो आहोत. आणि अशा पद्धतीचा अपराध कलियुगामध्ये अनेक ठिकाणी घडताना पाहतो. आणि म्हणून हे कसं म्हटलंय युग आहे ते पथभ्रष्ट असं युग म्हटलंय. म्हणजे इथे सत्वगुणाचा ऱ्हास झालेला आहे आणि त्यामुळे आपण अशा घटना पाहतो. आता पुढे जाऊ आपण. नाही मात्र इथेच थांबूया. 12 नंबरचा श्लोक आपण घ्यायचा आहे. तर आता या श्लोकामध्ये काय आहे ते आपण अभ्यासणार आहोत. तर इथे जो राजा आहे तर त्याला म्हणजे जो मनु आहे तर त्याला ब्रह्माजी जे आहेत म्हणजे त्याला हे राजन म्हणून त्याला संबोधित करतात आणि त्याला मार्गदर्शन करतात. तर ब्रह्माजींनी जो मनु आहे तर त्याला काय उपदेश केले तर ते आता आपण ह्या श्लोकाच्या माध्यमातून पाहणार आहोत. मग ब्रह्माजी काय म्हणतात तर ह्या श्लोकातून आपण समजून घेऊ. परम शुश्रूषणमहं स्यात् प्रजारक्षया नृपा भगव भगवास्ते प्रजा भर्तुः
ऋषिकेशो ऋषिकेशो अनु अनुतुष्यती. तर इथे आपण समजून घेणार आहोत की जे ब्रह्माजी आहेत तर त्यांनी काय उपदेश केला, तर ते म्हणाले, हे राजन, भौतिक जगातल्या प्रजेला जर तू योग्य संरक्षण देऊ शकलास तर ती माझी उत्कृष्ट सेवा आहे. म्हणजे तर इथे ब्रह्माजी किती सुंदर मार्गदर्शन करतात. जेव्हा म्हणजे परम भगवान जे आहेत तर ते तुला बद्ध जीवांचा उत्तम रक्षण करता झालेलं पाहतील, तेव्हा इंद्रियांचे स्वामी असे जे भगवान आहेत म्हणजे भगवान श्रीकृष्ण तुझ्यावर संतुष्ट होतील. म्हणजे काय की संपूर्ण आपल्या म्हणजे ह्या ब्रह्मांडाची अशी रचना करण्यात आली आहे की जिथे आपण येतो जीवात्मा म्हणून आणि बद्ध होतो भौतिक प्रकृतीमध्ये येऊन आणि आपल्याला स्वग्रही परत जायचंय म्हणजे भगवत धामात. तर त्या दृष्टीने इथे रचना केली आहे. मग आता ब्रह्मदेव हे भगवान यांचे प्रतिनिधी आहेत, आदिपुत्र आहेत. आणि मग मनु जे आहेत ते ब्रह्मदेवांचे प्रतिनिधी आहेत. म्हणजे काय, तर त्यांचे पुत्र आहेत. आणि त्यामुळे मनुच सगळ्या ब्रह्मांडातले निरनिराळे ग्रह लोक आहेत, सगळ्यांचे सम्राट म्हणून कोण आहेत, मनु आहेत. म्हणून त्याला हे राजन असं म्हणतात ब्रह्मदेव. आपण मनु संहिता जी अभ्यासतो अखिल मानव संहिता म्हणजे मानव जातीसाठी, तर ही नियम पुस्तकच आहे म्हणजे मनूंनीही लिहिली. तर त्यांची कार्य कशी होती, तर ती सगळी दिव्य भगवत सेवेमध्ये परिवर्तित होतील अशा पद्धतीची त्यांची कार्य होती. असंच मार्गदर्शन मनु संहितेमध्ये करण्यात आले पहा. मग मनूने हे जाणून घेतलं आणि राज्यकारभार करताना नागरिकांकडून केवळ करवसुली नाही करणं म्हणजे हे दायित्व नसतं राजाचं, तर सर्व नागरिकांना श्री विष्णूची आराधना करायला सांगणं किंवा त्या दृष्टीने प्रशिक्षण देणं म्हणजे हे व्यक्तिशः राजाचं कर्तव्य असतं पहा. म्हणजे राज्यातील नागरिकांना सुद्धा त्यांचा आध्यात्मिक स्तर उंचावून पुढे जाण्यासाठी आणि म्हणजे भगवत प्राप्ती हे मानवी जीवनाचा उद्देश आहे. तर ह्या उद्देशापर्यंत पोहोचण्यासाठी नागरिकांना मार्गदर्शन करणं, प्रशिक्षण देणं, तर हे पण राजाचं कर्तव्य मानलं गेलंय पहा. फक्त राज्यकारभार करणं आणि टॅक्स गोळा करणं तर असं नाही. तर ही सुद्धा तितकीच महत्वाची जबाबदारी किंवा कर्तव्य राजाचं सांगण्यात आलंय. म्हणजे भगवान यांनी जी एक प्रकारची धर्मतत्व प्रस्थापित केली होती त्याचा हा भाग आहे. आणि त्यानुसार ब्रह्माजींच्याकडून मार्गदर्शन घेऊन मनूनी काय केलं, अशा पद्धतीनं मनुसंहिताच लिहिली आहे आणि त्यानुसार त्यांनी स्वतः देखील आचरण केलं पहा. म्हणजे भगवान जे आहे ते ऋषिकेश त्यांना म्हटलं जातं म्हणजे आपल्या इंद्रियांचे स्वामी. आणि मग आता हे प्रत्येक इंद्रिय ते आपण भगवत सेवेमध्ये समर्पित केलं पाहिजे. आणि भगवान ऋषिकेश म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत तर त्यांच्या इंद्रिय तृप्तीसाठी म्हणजे त्यांची इंद्रिय कशी तृप्त करू ह्यासाठी आपण प्रत्येक कार्य सेवा म्हणून केलं पाहिजे. मग हाच संपूर्ण प्रशासकीय योजना म्हणजे त्याचा सम्राट आहे संपूर्ण ब्रह्मांडाचा जो आहे तर तो मनु आहे. आणि त्याच्या अधिपत्याखाली जी प्रशासकीय योजना आहे ह्या ब्रह्मांडाची म्हणजे पूर्ण ब्रह्मांडातल्या ग्रहलोक जे आहेत तर त्यांचा सम्राट आहे हा मनु. आणि मग त्या प्रशासकीय योजनेचा हेतू काय आहे, तर ह्या सगळ्या वैश्विक प्रशासकीय प्रणालीच्या माध्यमातून सगळे जीवात्मे स्वग्रही म्हणजे भगवत धामात कसे जातील ह्यासाठी इथे राजा आहे हे आपण लक्षात घेऊया. आताचे राज्यकर्ते काय करतात, तर आपल्याला सत्ता मिळावी म्हणून ह्यासाठी इथे राज्य मिळवण्याचा प्रयत्न होतो. इथं वेगवेगळ्या दोन राष्ट्रांमध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण होते, काही राष्ट्रांमध्ये युद्ध देखील सुरू आहे पहा. तर हे काय आहे, तर सत्ता म्हणजे काय, की एक प्रकारे म्हणजे तो जो भूखंड आहे तर तो हस्तगत करणं आणि तो मिळवणं. म्हणजे हा स्वार्थ झाला म्हणजे स्वार्थी वृत्ती झाली. तर यासाठी म्हणजे सत्ता मिळवणं आणि आधिपत्य गाजवणं यासाठी म्हणजे ह्यासाठी या लढाया आणि हिंसा आणि युद्ध होतं. पण त्यावेळी काय होतं सत्ययुगामध्ये, तर एकमेव सम्राट होता तो पूर्ण ब्रह्मांडासाठी आणि त्याच्या आधिपत्याखाली सगळे ग्रह लोक होते. आणि त्या सम्राटाचं कार्य काय होतं, तो फक्त राज्यकारभार नाही करायचा, तर त्यांनी हे सगळे जे नागरिक आहेत ह्या सगळ्या विश्वातले, तर ह्यांना कसं भगवत धामाला परत जाता येईल ह्या संदर्भात सगळं प्रशिक्षण आणि मार्गदर्शन द्यायचं. म्हणजे इतकी दिव्य उद्दिष्ट होती आणि म्हणून राजाला सम्राट म्हटलं जातं. तर भगवान यांनी 10व्या अध्यायामध्ये काय सांगितले, म्हणजे 10व्या अध्यायामध्ये जेव्हा विभूती भगवद्गीतेच्या त्यांनी वर्णन केलं तर तेव्हा काय म्हणतात, की मनुष्यामधला सम्राट म्हणजे मी स्वतः आहे. म्हणजे भगवान यांना म्हणजे यांचं रूप आहे. म्हणजे प्रत्यक्ष राजाला देवच मानलं जायचं. तर त्याचं कारण काय होतं, तर ते राजे पण तितके सात्विक होते आणि भगवान यांची ते सेवा करणारे भगवानांचे उत्तम सेवक होते. आणि भगवान यांच्या सेवेसाठीच म्हणजे त्यांचं जीवन समर्पित होतं. असे राजेही होते त्या काळात.
सम्राट जे असायचे ते होते. आणि अशा पद्धतीचं सत्ययुगामध्ये जी होती प्रशासकीय प्रणाली होती, की एकमेव उद्दिष्ट की हे सगळे जीवात्मे आहेत ते स्वग्रही कसे परततील. मग अशा पद्धतीचं जे कार्य होतं, तर ते मनूचं कार्य होतं. मग हे आपण समजून घेतलं. आताच्या काळामध्ये काय आहे, की फक्त आणि फक्त स्वार्थासाठी किंवा सत्ता मिळवण्यासाठी म्हणजे स्वामित्व गाजवण्यासाठी अशा पद्धतीने जे आहेत राज्यकारभार वेगवेगळ्या प्रणालींच्या माध्यमातून चालवले जातात. मग त्यामध्ये त्रुटी राहणार आणि त्या मानवनिर्मित ज्या आहेत तर त्या प्रशासकीय प्रणाली आहेत. पण भगवान यांनी सांगितलेली प्रशासकीय जी प्रणाली आहे आणि त्यानुसार म्हणजे अशा पद्धतीची जर प्रशासकीय प्रणाली राबवली की ज्याचा उद्देश काय आहे सगळ्या जीवात्म्यांना स्वग्रही भगवत धामात परत घेऊन जाणं. अशा धर्तीवर जर ही प्रशासकीय प्रणाली राबवली तर ती आदर्श आणि म्हणजे परिपूर्ण अशी प्रशासकीय आहे प्रणाली. अन्यथा काय होईल त्याच्यामध्ये त्रुटी राहतील म्हणजे दांभिक म्हणजे ती होईल प्रशासन प्रणाली आणि तिथला प्रमुख म्हणजे जो राजा आहे तो पण दंभी होईल. म्हणजे तो स्वार्थासाठी राज्य करतोय, स्वामित्व मिळवण्यासाठी राज्य करतोय, पण त्याला नागरिकांच्या प्रगतीविषयी म्हणजे आध्यात्मिक प्रगतीविषयी काही देणं घेणं नाही. अशा पद्धतीचं राहील की जी आत्ताची स्थिती आहे. नागरिकांना भगवत भक्तीमध्ये प्रशिक्षित करून प्रशासन प्रमुख आपल्यावरील उत्तरदायित्वापासून मुक्त होणं हे त्यावेळेचं जे होतं मनूचं कार्य होतं. आणि जर एखादा आपल्याला दिलेलं उत्तरदायित्व आहे कर्तव्य आहे त्यामध्ये अपयशी ठरेल तर तो सर्वश्रेष्ठ अधिकाऱ्यांकडून म्हणजे कोण त्यांच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ कोण आहेत मनुपेक्षा तर ब्रह्माजी आहेत तर यांच्याकडून शिक्षेत सुद्धा पात्र ठरू शकतो. म्हणजे प्रशासकीय कर्तव्याचं पालन करण्यास कुठलाही पर्याय नाही, त्याचं पालनच करणं आवश्यक आहे. म्हणजे अशा पद्धतीची ही प्रणाली होती. म्हणजे किती सात्विक आणि परिपूर्ण ही प्रणाली आहे पहा. आणि ह्या प्रणालीमध्ये कुठलेही दोष नाही, दोषरहित प्रणाली आहे. कारण ही कुणाकडून आलेली प्रणाली तर भगवान यांच्याकडून आली आहे. तर भगवान यांच्याकडून कशी आली तर भगवान यांनी सगळं ज्ञान ब्रह्माजींना दिले. ब्रह्माजींना वेद हृदयांतरित केलेत भगवानांनी आणि मग ब्रह्माजींनी हे ज्ञान मनुला दिले पहा. अशा पद्धतीने गुरु शिष्य परंपरेद्वारे आलेलं ज्ञान आहे त्यामुळे ते तितकंच शुद्ध आहे आणि दोषरहित आहे आणि ते प्रत्यक्ष भगवान यांच्याकडून आलेलं ज्ञान आहे. आणि अशा पद्धतीचं ज्ञान आहे तर त्या म्हणजे त्याचा जो आहे तर तो आपण म्हणजे त्याचा लाभ आपण घेतला पाहिजे की त्या ज्ञानानुसार जे काही भगवानांनी मार्गदर्शन केले तर त्यानुसार आपलं आचरण असलं पाहिजे आणि त्यानुसार आचरण म्हणून तर केलंच पण त्यानुसारच त्यांनी राज्यकारभार केला आणि त्यामध्ये ती आदर्श म्हणजे अशी आणि एक उत्तम अशी परिपूर्ण अशी प्रशासकीय प्रणाली होती. आणि म्हणून त्यांनी मनुसंहितेची रचना केली ज्याला नियम पुस्तक असं म्हटलं जातं. आणि अशा पद्धतीचा जो राजा आहे तो जर आपली जबाबदारी जी आहे किंवा त्याची कर्तव्य आहे म्हणजे किंवा त्याचं उत्तरदायित्व म्हणून की भगवत भक्तीमध्ये नागरिकांना प्रशिक्षित करणे तर तो जर करत नसेल तर तो दंडित देखील होण्यास पात्र आहे पहा. म्हणजे ब्रह्माजी हे गुरु आहेत आणि त्याचे मनुष्य आणि भगवान श्रीकृष्ण हे परमगुरु म्हणू आपण आपल्या गुरु शिष्य परंपरेनुसार. पण म्हणजे अंतिम जी आहे म्हणजे अंतिम जी ह्या सगळ्या ब्रह्मांडामध्ये सत्ता आहे तर ती कुणाची आहे तर भगवान यांची. मग अशा म्हणजे पद्धतीचं उत्तरदायित्व जर कोणी पार पडत नसेल तर तो निश्चितच दंडित होण्यासाठी सुद्धा पात्र ठरतो पहा. म्हणजे इतकी सात्विकता सत्ययुगामध्ये होती. आणि आता तर आपण पाहतो कलियुगामध्ये की अशा पद्धतीचं म्हणजे राज्यकारभार नाही किंवा राज्य प्रणाली पण नाही किंवा त्याला प्रशासकीय प्रणाली म्हणू आणि त्यामुळं जी आहे ती कशी दांभिक प्रशासन प्रणाली आहे. तर त्यामुळं असे जे सगळे आहेत प्रशासन करते ते दंडितच होऊ शकतात पहा. आणि त्या दृष्टीनेच म्हणजे जे काही आहे आध्यात्मिक स्तरावर घटना घडताना आपण पाहतो म्हणजे काय की अशा पद्धतीनं दांभिक प्रशासन प्रणाली राबवली तर काय होईल तर असे जे लोक आहेत ते सर्वश्रेष्ठ अधिकाऱ्यांकडून म्हणजे कोण भगवान श्रीकृष्णांकडून शिक्षेसच पात्र ठरतील पहा. मग कलियुगामध्ये अशा घटना घडताना आपण पाहतो. मग असे लोक काय होतात भगवान यांच्याकडून दंडित होतात. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर जाऊया. हा त्याची पुढची स्लाइड घेऊया. आता पुरुषोत्तम भगवान जे आहे तर त्यांनी अं, हे सगळं म्हणजे जे काही
शास्त्राची विधिविधान आहेत किंवा यांच्याविषयी सगळं सगळं ज्ञान जे आहे ते ब्रह्माजींना दिलं होतं. मग आता ब्रह्माजींनी हे जे ज्ञान आहे तर ते मनूंना दिलं होतं. आता परमात्मा जो आहे तर परमात्मा जो आपल्या हृदयामध्ये आहे, भगवान यांचं चतुर्भुज विष्णू रूप, तर ते त्यांच्यापेक्षाही श्रेष्ठ असे भगवान जे आहेत ते पुरुषोत्तम असं म्हटलं जातं. तर हे श्रेष्ठ आहे. आणि मग आता भगवान श्रीकृष्ण जे आहेत तर त्यांची परिपूर्ण सेवा करायची. आणि अशी जी सेवा आहे तर ती सेवा करायची म्हणजे काय करायचं, तर भगवान जे आहेत तर त्यांच्या या दिव्य इंद्रियांना संतुष्ट करणं हीच सर्वोत्कृष्ट सेवा आहे. आणि मग ही कशी करायची, तर हे सगळं आता जे आहे ब्रह्माजींनी मनूला ज्ञान दिलं होतं. आता मनूनी काय सांगितलं ते आपण अभ्यासणार आहोत. आदेशेऽहं भगवतो वर्तयामि वसूदन स्थानं त्विहानुजानीहि प्रजानां मम च प्रभो. तर आता मनू जो आहे तर त्यांनी काय सांगितलं की हे सामर्थ्यशाली प्रभू, हे पापनाशक, मी तुमच्या आदेशांचं पालन करेन आणि कृपया मला आता म्हणजे असं स्थान म्हणजे माझं जे आहे आणि माझ्यापासून जन्मलेल्या प्रजेचं स्थान सांगावं अशी त्यांनी प्रार्थना केली. आता आपण समजून घेऊया की इथे मनूंनी देखील भगवान यांच्या चरणी प्रार्थना केली आणि भगवान यांचे जे आदेश होते ब्रह्माजींकडून त्यांना प्राप्त झाले होते त्यानुसार त्यांनी कार्य करायला सुरुवात केली. त्याविषयी माझं स्थान म्हणजे मी कोण आहे आणि माझ्यापासून जन्मलेली प्रजा यांचं स्थान म्हणजे त्यांचं कशा पद्धतीनं कार्य घडणार हे तुम्ही मला सांगा, अशा पद्धतीने त्यांनी प्रार्थना केली आणि हे ज्ञान जे आहे ते प्राप्त केले. मग आता पुढे काय घडलं हे आपण समजून घेणार आहोत. तर हा 16वा श्लोक आहे. तर मैत्रेय मुनी, आता कथेमधली कथा, मैत्रेय मुनी आहेत ते वराह अवतार आता कशा पद्धतीनं म्हणजे जो आहे तो भगवान यांनी घेतला आणि त्याचं अवतरण कसं घडलं ही कथा इथून पुढे सुरू होते. तर आता ती कशी संपन्न झाली लीला भगवान यांची ती सांगायला सुरुवात केली आहे बरं का. मग या आधी थोडीशी पार्श्वभूमी समजून घेऊया. तर मनू जो आहे तर त्यांनी काय केलं, प्रार्थना केली भगवान यांना की हे देवाधिदेव विशाल पाण्यामध्ये, आता ही कथा सुरू होते हा, तर तेव्हा चित्र कसं होतं म्हणजे परिस्थिती काय निर्माण झाली होती पहा. तर विशाल पाण्यामध्ये बुडलेली जी पृथ्वी होती तिला वाचवण्यासाठी म्हणजे तिला वर काढण्यासाठी कृपया प्रयत्न करा, अशा पद्धतीने मनूने प्रार्थना केली. आणि का प्रार्थना केली, तर ती पृथ्वी म्हणजे सर्व प्राणीमात्रांचं निवासस्थान आहे आणि तिला वर काढलं पाहिजे आणि तिला वर काढणं मला केवळ तुमच्या प्रयत्नाने आणि भगवत कृपेनेच शक्य होईल, अशा पद्धतीने जी आहे ती मनूनी प्रार्थना केली होती. मग आता ही जी प्रार्थना आहे याचा संदर्भ जो आहे तर तो आपण घेणार आहोत. तर मैत्रेय मुनी जे आहेत तर ते काय म्हणतात याबद्दल तरी आपण समजून घेणार आहोत. मैत्रेय मुनींचं मुनी जे आहेत तर विदुरालाही आता भगवान यांची लीला जी आहे ते सांगायला सुरुवात करतात. परमेष्ठिं त्वपामध्ये तथा सन्नामवेक्षगां कथमेनासं समुन्नेष समुन्नेष्य इति दध्यो धिया चिरम. तर आता अशा पद्धतीनं पृथ्वी जी आहे तर ती पाण्यामध्ये बुडालेली पाहिली ब्रह्मदेवानी बरं का. आता इथे कथा सुरू होते, मैत्रेय मुनी सांगतायत हा विदुरांना सांगतायत कथेमधली कथा. मनूची अशी परिस्थिती झाली की त्या विशाल पाण्यामध्ये ती पृथ्वी बुडाली आणि ती पाहिली मनूनी. आणि मग म्हणजे अनेक ग्रहगोल तारे आहेत तिथे आपण समजून घेऊया, थोडासा गोंधळ व्हायला नको सर्वांचा. तर मी इथे सांगेन की सम्राट आहे मनू हा. संपूर्ण ब्रह्मांडातले जेवढे ग्रह गोल तारे जे काही आहेत ते सगळे ग्रहलोक आणि मग त्यापैकी पृथ्वी हा एक ग्रह आहे आणि ती पृथ्वी आहे ती सम्राट म्हणून त्याची जबाबदारी की सगळ्या ग्रह लोकांमधलं जे काही आहे म्हणजे निवासी तर त्यांचं संरक्षण करणं. आणि त्यापैकी एक ग्रह लोक आहे की ज्याच्यावर अशा पद्धतीनं निवास आहे सगळ्या प्राणीमात्रांचा, असा पृथ्वी. आणि मग त्या पृथ्वी ग्रह लोकाला विशाल पाण्यामध्ये बुडालेलं पाहिलं मनूनी आणि म्हणून त्यांनी प्रार्थना केली आपल्या पिताजींना म्हणजे कुणाला, ब्रह्माजींना आणि भगवान यांना की आता म्हणजे भगवान आणि म्हणजे तुमच्या प्रयत्नाने आणि भगवानांच्या कृपेने पूर्ण पुरुषोत्तम भगवान यांनी शक्य आहे असं त्यांनी प्रार्थना केली ब्रह्माजींना. आणि त्याच वेळेला काय घडलं की म्हणजे ही जी कथा आहे तर ही मैत्रेय मुनी म्हणजे आता पुढे काय घडलं मग हे मैत्रेय मुनी कथा सांगणार आहेत विदुरांना. मग मैत्रेय मुनींनी सांगायला सुरुवात केली
अशा पद्धतीनं पृथ्वी पाण्यात बुडालेली ब्रह्माजींनी पाहिली आणि ती उचलणं तर कसं शक्य होईल, म्हणजे अशी पृथ्वी आता इतकी म्हणजे इतकी भव्य अशी महाकाय पृथ्वी आहे आणि ती या पाण्यात गेली समुद्राच्या, म्हणजे तो भवसागर असं आपण म्हणतो. पण ते ऍक्च्युली विशाल पाणी, म्हणजे आपण भौतिक उपमा देतो त्याला भवसागरचं, पण विशाल पाण्याचं म्हणजे जो आहे तर तो कुठला सागर आहे, गर्भोदक सागर असं म्हटलंय, की ज्यांनी अर्ध ब्रह्मांड व्यापले. म्हणजे जे जे गर्भोदकशाही विष्णू आहेत ते काय करतात, निर्मिती करत असताना ते ब्रह्मांडामध्ये ते प्रवेश करतात, गर्भोदकशाही विष्णू जे आहेत ते, आणि ते काय करतात तिथे पहुडतात आणि मग त्यांच्या घामातून जे जल निर्माण होतं ते गर्भोदक जल असं म्हटलं जातं, गर्भ उदक जल असं. आणि मग तो गर्भोदक सागर निर्माण होतो. म्हणजे तो जो आहे त्यांनी अर्ध ब्रह्मांड व्यापलेलं आहे. आपलं जे ब्रह्मांड आहे ते अर्ध व्यापलेलं आहे अशा पद्धतीने जलामुळे, आणि तो गर्भोदक जल असं त्याला म्हटलं जातं आणि त्या सागराला गर्भोदक सागर म्हटलं जातं. मग ह्या सागरामध्ये ती पृथ्वी बुडालेली पाहिली. हम्म. आणि मग आता ती कशी उचलायची अशी ब्रह्मदेवांना म्हणजे काळजी वाटली, कारण ब्रह्माजींची निर्मिती कशी झाली, तर ते जे गर्भोदकशाही विष्णू असतात तिथे गर्भोदक सागरामध्ये पहुडलेले असतात. वासुकी जो नाग आहे त्याच्या शय्येवर पहुडलेले असतात आणि माता लक्ष्मी त्यांची पादसेवन सेवा करत असतात. तर ते ज्या त्यांच्या नाभी कमलातून म्हणजे जे आहे तर एक कमळ प्रकट झाला आणि त्यातून ब्रह्माजींचा जन्म झालाय. मग असे जे ब्रह्माजी आहेत तर त्यांनी आता ही कशी बरं पृथ्वी आहे तिला वर काढायची या पाण्यातून असा विचार करायला सुरुवात केला. तो दीर्घ काळ ते विचार करत होते पहा. तर आता इथे थोडासा भाग आपण समजून घेऊया की भगवान यांचे वेगवेगळ्या युगामध्ये वेगवेगळे वरावतार घडलेत. म्हणजे जीव गोस्वामी इथे आपल्याला स्पष्टीकरण देतात. तर जीव गोस्वामींचा म्हणजे जे आहे टीका त्या भागवतावर जे लिखाण आहे तर त्यातून श्रील प्रभुपाद यांनी हा संदर्भ घेतलाय. तर या निरनिराळ्या युगामध्ये घटना घडलेल्या वराह अवताराच्या, आणि आता आपण जो वराह अवतार अभ्यासणार आहोत, आता जो अभ्यासणार आहोत मैत्रेय मुनी सांगतायत. हा ही घटना जी आहे म्हणजे आपण याला वर्तमान घटना म्हणू. आता आपण ज्या स्लाइड्सच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत आणि कथेमध्ये मैत्रेय जे मुनी आहेत तर ते विदुरांना सांगतायत की श्वेत वराह कल्पातली ही वराह अवताराची घटना आहे, म्हणजे कथा आहे. आणि चाक्षुष कल्प म्हणून होता. तर त्या म्हणजे त्या कल्पामध्ये पण वराह अवतार घडला. असे 2 वराह अवतार घडले. ह्याच आपण अध्यायामध्ये म्हणजे ह्याच आपण आपल्या कथेमध्ये ते पुढे येईल अभ्यासणार आहोत. तर इथे अशा पद्धतीने भगवानांचे 2 वराह अवतार घडले. ते कसे घडले ते पुढे आपण पाहणार आहोत. आता ब्रह्माजी विचार करतात. दीर्घ काळ ब्रह्माजींचा विचारच सुरू आहे की आता ही पृथ्वी पाण्यातून कशी बरं काढायची. मग आता पुढे काय घडलं हे आपण पाहूया. इथे चित्रात पहा मैत्रेय मुनी आणि विदुर यांचं चित्र आहे, त्यांचा संवाद. हा, पुढे जाऊ त्याच्या आपण पुढच्या स्लाइडवर जाऊया. हरे कृष्ण. हा, आता इथे पहा. हम्म. तर हा जो श्लोक आहे त्या माध्यमातून आपण ह्या अवताराचा जे आहे तर त्याची लीला कशी घडली याचा पुढचा भाग अभ्यास करू. मग आता ब्रह्माजींनी काय विचार केला तर ते आपण ह्या 17व्या श्लोकातून अभ्यासणार आहोत. तर ब्रह्माजींनी विचार केला की मी जेव्हा पृथ्वी म्हणजे आहे म्हणजे पृथ्वी जी आहे तर तिला आता ह्या पाण्यातून म्हणजे कसं बरं काढू शकतो. आणि मग मी जेव्हा सृष्टीची निर्मिती केली म्हणजे त्या प्रक्रियेमध्ये गुंतलेलो होतो, तेव्हा पृथ्वी जी आहे ती पुराने जलमय होऊन समुद्राच्या तळाच्या खाली गेली का असेल का, म्हणजे गेली असेल का, असं झालं असेल का बरं. म्हणजे ब्रह्माजी हे सृष्टीची निर्मिती करण्यासाठी अत्यंत त्या कार्यामध्ये अत्यंत म्हणजे दिवस रात्र मग्न होते. ध्यान करून ते वेगवेगळ्या पद्धतीने सृष्टीतल्या वेगवेगळी शरीर योनी म्हणजे निर्माण प्रक्रियेमध्ये म्हणजे ते गुंतलेले होते. आणि मग ह्या परिस्थितीमध्ये सगळ्यात शक्तिमान असे भगवान आहेत. तर त्यांचं मार्गदर्शन म्हणजे आता आपण प्राप्त करणं आवश्यक आहे. म्हणजे भगवान जे आहे तर म्हणजे त्यांचंच मार्गदर्शन आता मला उत्तम ठरेल. म्हणजे इथं आपण समजून घेऊया की ब्रह्मदेवाने काय विचार केला. तर त्यांच्या मनात अशी शंका निर्माण झाली की मी या सगळ्या सृष्टीची निर्मिती करण्यामध्ये गुंतलेला होतो. हम्म. मग भौतिक प्रकृती किंवा हे निर्माण होते आणि सगळं इथं जे काही आपल्याला दिसतंय सगळं निर्माण करण्यासाठी भगवान जे आहेत तर त्यांनी जे ज्ञान दिलंय तर त्याचं म्हणजे योग्य ते
म्हणजे त्याचं जे आहे तर त्याचा लाभ घेऊन ब्रह्मदेवानी काय केलं तर त्या सृष्टीची निर्मिती विषयीचे सगळे प्रयत्न सुरू केले आणि सृष्टीची निर्मिती करण्यात ते अत्यंत मग्न झाले होते. मग त्यावेळी ही पृथ्वी जी निर्माण करून ठेवलेली होती तर ती जी आहे तर ती पुराणी म्हणजे त्या पृथ्वी म्हणजे पूर्ण पृथ्वी लोकावर असा भरपूर पूर आला तिथल्या म्हणजे जलसाठ्यामुळे तिथल्या समुद्रामुळे आणि मग त्यामुळं ती जलमय होऊन समुद्राच्या तळाशीच जाऊन बसली का अशा पद्धतीने ब्रह्मदेवाने विचार केला. काय बरं म्हणजे असू शकेल म्हणजे मी निर्मितीच्या कार्यात मग्न होतो मग मी काय करू शकणार म्हणजे मी एकाच वेळी ह्या दोन गोष्टी नाही पाहू शकत म्हणजे आपण म्हणतो बा एकाच वेळी आपण दोन दोन ठिकाणच्या जबाबदाऱ्या नाही सांभाळू शकत हो की नाही. एका ठिकाणी आपण जर खूप म्हणजे अत्यंत त्या कार्यात मग्न असू तर दुसऱ्या ठिकाणची पण जबाबदारी आपल्याला पाहणं शक्य होत नाही. तसंच ब्रह्माजींची मनस्थिती झाली की मी या दोन्ही गोष्टींकडे लक्ष नाही देऊ शकत मी काय बरं करणार आता मी या कार्यामध्ये मग्न होतो. मग आपण काय केलेलं बरं की आता आपण भगवान कृष्णांकडेच गेलेलं बरं आणि तेच आपल्याला मार्गदर्शन देतील आणि मग त्यांच्याकडनंच मार्गदर्शन आपण प्राप्त करणं योग्य ठरेल असं ब्रह्माजींनी बराच वेळ विचार केला दीर्घकाळ विचार केला आणि ठरवलं कारण त्यांना काही कारणच समजलं नाही की नेमकं काय झालं ही पृथ्वी अशी म्हणजे समुद्राच्या तळाला म्हणजे कशी काय गेली म्हणजे अशी पाण्यात कशी काय बुडाली आहे आणि त्याच्यावर त्यांनी भरपूर विचार केला आणि भरपूर विचार म्हणजे काय केला की ती पूर म्हणजे पृथ्वी लोकांमध्ये पूर आला की काय आणि त्या पुरामुळे ती तळाशी जाऊन बसली की काय मग आपल्याला तर काही उलगडा होत नाही तर आता आपण भगवान श्रीकृष्णांकडे जाऊया आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊया असं ब्रह्माजींनी विचार केला. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा बघ त्याची पुढचा श्लोक पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हा म्हणजे आता इथं आपण समजून घेऊया की भगवान जे आहेत तर त्यांचे जे भक्त आहेत आणि त्याचबरोबर आदिपुत्र ब्रह्माजी आहेत तर त्यांच्याविषयीचं थोडंसं विश्लेषण समजून घेणार होतं की भगवान यांचे जे भक्त आहेत किंवा त्यांच्या अंतरंग पार्षद असतात तर ते कधी कधी आपल्या कर्तव्य आचरणात गोंधळून जातात असं पण ते गोंधळून जरी गेली तरी त्यांची भगवान यांच्यावर पूर्ण दृढ श्रद्धा असते आणि म्हणून ते काय करतात भगवान यांच्याच आश्रयाला जातात आणि भगवान यांचंच मार्गदर्शन ते घ्यायला जातात आणि अशा पद्धतीनं आपलं कर्तव्य आहे तर त्याचं आचरण करण्यामध्ये जी काही बाधा असते तर ती दूर व्हावी आणि आपली प्रगती व्हावी तर ह्यासाठी ते मार्ग तयार करतात म्हणजे हा किती सुंदर उपदेश आहे पहा म्हणजे जेव्हा जेव्हा आपल्याला काही अडचणी असतात किंवा आपल्या म्हणजे आध्यात्मिक जीवनामध्ये अडथळे येतात तेव्हा आपण कुठे जावं तर आपल्या गुरुंकडे जावं आणि ते गुरु कोण आहेत तर भगवान यांचंच रूप आहेत पहा म्हणजे आता ब्रह्माजींचे प्रत्यक्ष गुरु पण आहेत पिता पण आहेत आणि प्रत्यक्ष भगवान पण आहेत असे सगळ्या तिन्ही अर्थांनी पण आहेत पण ह्यातून आपण काय शिकायचं तर अशा पद्धतीनं म्हणजे आपल्याला जेव्हा भगवत सेवेमध्ये किंवा आपल्याला कर्तव्य आचरणामध्ये काही अडचण येतात आणि आपण गोंधळलेली मनस्थिती होते तर त्यावेळेला आपण बिलकुल निराश नाही व्हायचं आपण भगवान यांच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवायची आणि भगवान यांचे जे प्रतिनिधी आहेत प्रामाणिक आणि प्रमाणित प्रतिनिधी तर ते भगवान यांचंच रूप असतं भगवान यांच्यापासून अभिन्न मानले मग आता आपण जे आहेत त्या भौतिक जगतामध्ये भगवान यांच्याकडे आपल्या भौतिक शरीराने नाही जाऊ शकत मग ह्यासाठी आपण कोणाकडे जायचं तर भगवान यांच्यापासून अभिन्न ज्यांना बांधले आणि भगवान यांचंच प्रकाश रूप ज्यांना मानले असे कोण असतात गुरु असतात म्हणजे भगवान यांनाच भेटायला गेल्यासारखं आहे जसं ब्रह्माजी भगवान यांना भेटायला जाऊया असा विचार करतात आणि त्यांचं मार्गदर्शन घेऊया मग तसं आपल्यासाठी म्हणजे आपण जे पतित जीवात्मा आहोत आपल्यासाठी कोण आहेत तर गुरु हेच आपले भगवत स्वरूपात आहेत आणि गुरुंकडून मार्गदर्शन आपण जर घेतलं तर ते आपल्याला भगवान यांचंच मार्गदर्शन मिळण्याचं जे आहे तर तो लाभ असतो म्हणजे गुरु आणि जे भगवान आहेत तर यांना अभिन्न मानले गेले तितकाच सन्मान गुरूंचा असणं किंवा आपल्याकडून होणं अपेक्षित आहे तर आपल्यासाठी किती सुंदर प्रयोजन केले पहा भगवान यांनी म्हणजे भगवान जाणतात की आपण जे पतित आहोत आणि आपले मध्ये चार प्रकारचे जे आहेत तर ते दोष आहेत आणि आपल्यामध्ये अपूर्णता आहे आपल्या इंद्रियांची आणि ह्यासाठी आपल्यासारखे पतित जीवात्म्यांना उद्धार करण्यासाठी गुरु शिष्य परंपरेच्या माध्यमातून म्हणजे या परंपरेतून या शृंखला पद्धतीने भगवान यांनी आपल्याला म्हणजे एक प्रकारे कृपाच केलेली आहे पहा म्हणजे प्रत्यक्ष भगवान यांना आपण जरी पाहू शकत नसलो तरी आपण गुरु रूपात भगवान यांना रोज भेटत असतो आणि म्हणून आपले जे गुरु आहेत ना
त्यांचं आपण स्मरण करावं आणि सतत गुरूंना माझ्या कशा मी संतुष्ट करेन, माझे जे गुरु आहेत त्यांचे आदेशांचं मी पालन कसं करेन, असे जेव्हा आपले प्रयत्न होतात तेव्हा गुरु खुश तर आपले भगवान संतुष्ट. म्हणजे गुरु आणि भगवान अभिन्नच आहेत. मग हे आपले प्रयत्न असले पाहिजेत. म्हणजे केवढी मोठी सुविधा आपल्यासाठी भगवानांनी उपलब्ध करून दिली आहे पहा. म्हणजे आपण भगवान यांनाच भेटत असतो गुरूंच्या माध्यमातून, पण आपल्याला ते लक्षात येत नाही. तर आपण काय केलं पाहिजे, त्याचं महत्व लक्षात घेतलं पाहिजे आणि आपण गुरूंच्या उपदेशांचं तंतोतंत पालन करायचा प्रयास केला पाहिजे. हे आपण यातून शिकलो. आता पुढे जाऊ आपण. म्हणजे अशा पद्धतीचं एका वैष्णवाचं आचरण असणं आवश्यक आहे. म्हणजे भगवत भक्त अशा पद्धतीने आपल्यासाठी मार्ग काढतात अडचणीतून. तर ते कुठे जातात अशा वेळेला, आपल्या म्हणजे जे उपास्य आहे, म्हणजे कोण, गुरु सर्वश्रेष्ठ असं आपल्यासाठी. आणि गुरु हे भगवान यांचं रूप आहे. मग दोन्ही स्वरूपात ब्रह्माजींसाठी कोण आहेत, भगवान पण आहेत, पिता पण तर आहेतच, आणि त्याचबरोबर गुरु पण आहेत त्यांचे. आणि ह्या तिन्ही स्तराचा विचार करून ब्रह्माजी जे आहेत तर त्यांनी काय ठरवलं, की आता आपण भगवान यांचं मार्गदर्शन घेऊया. आता पुढे जाऊ आपण. आता इथे एक भाग समजून घेऊया, की पुढं काय घडलं पुढच्या श्लोकाच्या माध्यमातून. तर इथे ब्रह्मदेव जेव्हा विचारमग्न झाले होते अशा पद्धतीनं, आता त्यांनी भगवान यांचं मार्गदर्शन घ्यायचं ठरवलं होतं. तर इथे आता मैत्रीय मुनी आहेत ते विदुराला सांगतात, की हे विदुरा, आता काय घडलं. तर ब्रह्मदेव असे विचारत होते. तर त्याच वेळी काय झालं, त्यांच्या नाकपुड्यामधून, म्हणजे भगवान यांच्या नाकपुड्यातून, भगवान जे आहेत, क्षमासाहेब, म्हणजे भगवान यांचे जे पुत्र आहेत ब्रह्माजी, तर ह्यांच्या नाकपुड्यामधून एक सूक्ष्म, अत्यंत सूक्ष्म हा शुकर रूप एकाएकी बाहेर आलं. आणि त्या रूपाचं परिमाण अंगठ्याच्या अग्रभागापेक्षा सुद्धा मोठं नव्हतं. सगळ्यांनी आता लक्षात घेऊया हा, की किती छोटं होतं. तर अंगठ्याचा अग्रभाग, म्हणजे आपल्या हाताचा जो अंगठा आहे, तर त्याचा अग्रभाग, म्हणजे हा जर अंगठा आहे तर त्याचा अग्रभाग म्हणजे किती छोटं बघा. आणि इतकं, म्हणजे त्याच्यापेक्षा सुद्धा मोठं नव्हतं, म्हणजे त्याच्याहून छोटं होतं, म्हणजे अगदी सूक्ष्म असं म्हणू. आणि ते ब्रह्माजींच्या दोन्ही नाकपुड्यातून एक सूक्ष्म, अगदी एवढं छोटस शुकर. शुकर म्हणजे काय, तर वराह. तर हे रूप जे आहे तर एकाएकी बाहेर आलं. आणि मग त्या रूप जे होतं तर ते इतकं छोटस होतं. आणि मग ब्रह्माजी त्या शुक्राकडे पाहायला लागले, म्हणजे त्यांच्या नागपुड्यातून ते बाहेर आलं असं. आणि मग ते त्या त्या शुक्राने काय केलं, आता पुढं काय घडलं, तर त्या शुक्राने आकाशात स्थित होऊन प्रचंड हत्ती इतका, म्हणजे हत्ती इतका मोठा विशाल असा अद्भुत आकार धारण केला. म्हणजे ते एवढंस छोटस शुकर होतं. म्हणजे अंगठ्याचा अग्रभाग, म्हणजे पहा किती छोटा असेल, म्हणजे त्याच्यापेक्षा पण छोटा. तर हा माझा अंगठा धरला तर ह्याच्यापेक्षा, तर ब्रह्माजींचा अंगठा म्हणजे आपण कल्पना करूया, आणि म्हणजे त्याच्यापेक्षा छोट. तर आपल्या हाताच्या अंगठ्यावरनं कल्पना करूया, आणि त्याच्यापेक्षा सूक्ष्म असं रूप असताना ते जेव्हा बाहेर आलं आणि ब्रह्माजी त्याला पाहत होते, तर ते पाहता पाहताच त्यांनी विशाल असं रूप धारण केलं. आणि आकाश त्यानं व्यापून टाकलं, म्हणजे असं हत्तीसारखं महाकाय असं रूप, म्हणजे इतकं महाकाय असं रूप त्यांनी धारण केलं होतं. म्हणजे प्रचंड हत्ती इतकाच आकार, म्हणजे वराहाचा अवतार कसा होता, मोठ्याच्या मोठ्या हत्ती इतका, म्हणजे असा. आणि ते आकाशात स्थित झालं, म्हणजे काय, की ब्रह्माजी ब्रह्मलोकामध्ये आहेत, तर तिथलं आकाश जे आहे तर तिथे ते स्थित झालं. म्हणजे ब्रह्माजी असं आकाशामध्ये स्थित झालेले ते पाहत होते. म्हणजे आता आपण पृथ्वीवर आहोत, तर आपण आकाशात एखादा असं महान, म्हणजे असा मोठा हत्तीसारखा आकार महाकाय पाहिला, तर आपली काय, म्हणजे जी आहे तर ती प्रतिक्रिया होईल. अशा पद्धतीनं ब्रह्माजींची मनस्थिती झाली. म्हणजे ब्रह्माजींनी आकाशात स्थित झालेलं असं ब्रह्मलोकामध्ये ब्रह्माजी निवास करतात, तर तिथल्या आकाशामध्ये हे स्थित झालेलं रूप पाहिलं. मग आता आकाशामध्ये जे स्थित झालेलं रूप होतं ते इतकं अद्भुत रूप होतं, ते पाहून म्हणजे त्यामुळे इतकं आश्चर्य वाटलं सगळ्यांना. म्हणजे ब्रह्माजींना तर आश्चर्य वाटलंच, पण मरीची नावाचे ब्राह्मण म्हणजे होते त्यांच्यासारखे, किंवा चतुष्कुमार होते, 4 कुमार होते, यांना पण ते पाहायला मिळालं. म्हणजे सगळीकडे ते, सगळ्या लोकांमध्ये ते पाहायला मिळालं. आणि जे मनू आहेत तर त्यांना पण ते पाहायला मिळालं. म्हणजे भगवान यांची ती लीला होती, की त्या म्हणजे दिव्य आकाशामध्ये ते अशा पद्धतीने प्रकट झाले, की सगळे जे होते भक्त भगवान यांचे असे दिव्य स्तरावर स्थित, त्यांना ते पाहायला मिळालं. मग आता हे जे रूप होतं त्यांनी काय केलं, म्हणजे हे रूप जे होतं
तर ते भगवान यांचे जे पुत्र आहेत ब्रह्माजी यांच्या नासिकेमधून प्रकट झालं होतं. म्हणजे ही खूप आश्चर्यचकित म्हणजे गोष्ट होती आणि सगळ्यांना ह्याच्यावर भयानक आश्चर्य वाटत होतं, की हे असे कसे काय प्रकट झाले हे वराह. आणि मग हे इतकं छोटं होतं म्हणजे शुकरूप अंगठ्याच्या अग्रभागापेक्षाही मोठं नव्हतं आणि नंतर क्षणार्धात एखाद्या महाकाय शिळेसारखं महाकाय इतकं इतकं मोठं होत झालं, म्हणजे इतकं मोठं होत गेलं आणि त्यामुळं ब्रह्माजींच्या मनात काय विचार आला, की म्हणजे मला पुन्हा आता गोंधळल्यासारखं वाटतंय. माझं मन गोंधळूनच गेलंय. मग हे विष्णू आहेत का? असं ब्रह्माजींनी विचार केला. म्हणजे की हे भगवान पुरुषोत्तम आहेत. नेमके कोण आहेत हे? म्हणजे भगवान यांचा सांश विस्तार, पुरुषोत्तम भगवान यांचा सांश विस्तार म्हणजे विष्णू आहेत. प्रथम विस्तार आपण म्हणतो त्याला. आणि पुरुषोत्तम भगवान हे कोण आहेत? पूर्ण पुरुषोत्तम भगवान म्हणजेच कोण आहेत? तर सर्वश्रेष्ठ असे जे आहेत ते षडैश्वर्यांनी युक्त असलेले असे भगवान आहेत. मग आता नेमकं काय आहे? म्हणजे सर्वश्रेष्ठ ब्रह्मांडातली व्यक्ती म्हणजे कोण आहेत? पुरुषोत्तम भगवान आहेत. मग त्यांचं मी असं रूप कधीच नाही अनुभवलं. ब्रह्माजींनी वराह रूपात आपले पुरुषोत्तम भगवान जे आहेत त्यांना कधीच नव्हतं पाहिलेलं आणि म्हणून त्यांना ते ओळखूच शकले नाही. म्हणजे भगवान जे आहेत त्यांचे रूप आहे हे असामान्य असं रूप होतं. वराह रूप त्यांनी धारण केलं होतं आणि म्हणजे हा साक्षात भगवान श्री विष्णूंचाच अवतार असावा. अशा पद्धतीने ब्रह्माजींची विचार प्रक्रिया झाली. मग भगवान यांचा अवतार सुचवणारी म्हणजे भगवान यांचा हा अवतार आहे हे सुचवणारी सगळी लक्षणं जी आहेत म्हणजे तर ती ब्रह्मदेवांसारखा म्हणजे जो आदिपुत्र आहे त्यांचा आणि आपण म्हणू म्हणजे ब्रह्माजींना आपण असे खूप सगळेजण सहज घेतो पहा म्हणजे तर तसं नको घेऊया. तर सगळ्या सृष्टीची निर्मिती करण्याची जबाबदारी ब्रह्माजींना दिली गेली आहे पहा. म्हणजे इतकं मोठं जबाबदारीचं पद आहे आणि कुठेही काही घडलं तरी त्याचं म्हणजे जे काही आहे कारण आहे ते म्हणजे ब्रह्माजी असतात. म्हणजे इतकी मोठी जबाबदारी तिचं पद आहे आणि तिथं जे काही घटना घडतात तर त्या संदर्भातलं सुद्धा अवलोकन म्हणजे आणि त्या संबंधातले निर्णय याचं पद आहे. म्हणजे ब्रह्माजी जे आहेत ते किती उच्च स्तराच्या म्हणजे कृष्ण भावनेमध्ये म्हणजे ते स्थित असतील पहा म्हणजे किती हायर कॉन्शियसनेस आहे पहा म्हणजे ही किती उच्च स्तरावरची जबाबदारी आहे म्हणजे इतका हायर कॉन्शियसनेस म्हणजे ब्रह्मांडामध्ये कुणाचा असूच शकत नाही म्हणजे हे सगळी जो जबाबदारी आहे पार पाडण्यासाठी जो लागतो म्हणजे इतके उच्च स्तरावरच्या कृष्ण भावनेमध्ये ब्रह्माजी स्थित आहेत म्हणजे हे काही असं सामान्य म्हणजे पद नाहीये आणि त्या पदावर असणारी व्यक्ती सुद्धा एक सामान्य पुण्यात्मा नाहीये तर अनेक जन्म भगवानाची जी तर ती सेवा करणारा पुण्यात्मा अशा पद्धतीने प्रकट झालेत भगवान यांच्याकडून त्यांच्या हिरण्यगर्भ शक्ती हायेस्ट कॉन्शियसनेस सर्वश्रेष्ठ कॉन्शियसनेस म्हणजे सर्वश्रेष्ठ ब्रह्माजींची मानली जाते. तुलना केली असता आपण इतर सगळ्या कृष्ण भावना भवित म्हणजे जे दृष्टीनं कृष्ण भावनेच्या दृष्टीने कृष्ण भावना भवित मनस्थिती जी आहे त्यामध्ये सर्वात दक्ष कोण आहे ब्रह्माजी आहेत हे त्यांचं स्थान आहे आपण लक्षात घेऊया आणि मग असे ब्रह्माजी आहेत तर त्यांचं मन सुद्धा भ्रमित करून टाकतात भगवान यांचे अवतार तर मग आपल्यासारख्या सामान्यांची काय कथा हो की नाही मग हा चर्चेचा भाग जो आहे तर तो आपण अभ्यासलो आहोत मैत्रेय मुनी आणि विदुरामध्ये विदुर जे आहेत तर त्यांच्यामध्ये ही चर्चा होते मैत्रेय मुनी अशा पद्धतीने कथा जे आहेत तर ते विदुरांना सांगतात आता आपण पुढच्या श्लोकावर जाऊया मग इथे अग्नी पुराण जे आहे तर तिथे वराह जो आहे वराह अवतार जो आहे तर त्याच्याविषयी वर्णन आले ते आपण सगळं आता अनुभवणार आहोत म्हणजे वराह जो आहे तर त्याच्याविषयी अजून थोडी माहिती घेऊ आपण की वराह जो आहे त्याप्रमाणे म्हणजे म्हणजे तशा पद्धतीचं त्याचं जे आहे तर ते रूप आहे म्हणजे काय अर्ध शरीर मनुष्याचं आणि अर्धा भाग वराहाचा अशा पद्धतीनं म्हणजे की जो पहिला अवतार आहे विष्णूंचा आणि की अशा पद्धतीनं अवतार आहे की जो पूर्ण प्राणी पण नाहीये आणि पूर्ण मनुष्य पण नाहीये असा पहिला अवतार जो आहे तो विष्णूंचा आहे तो म्हणजे कोणता वराह अवतार आता पुढे जाऊ आपण हा मग त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया मग आता इथे
आपण हीच कथा जी ऐकली ती अभ्यासणार आहोत. म्हणजे कशा पद्धतीनं ब्रह्मा जी आहेत त्यांच्या दोन्ही नाकपुड्यातून हे शुकर बाहेर आलं आणि किती छोटंसं होतं पहा. आणि बघता बघता त्याचा आकार किती मोठा होत गेला. तर हा श्लोक आपण इथे अभ्यासला होता 18 नंबरचा. तर हीच लीला कशी घडली तर हे आपण समजून घेणार आहोत. मग हेच आपण एक प्रकारच्या म्हणजे सारांशामध्ये आपण आधीच्या स्लाइडमध्ये अभ्यासलं, तर आता श्लोकांच्या माध्यमातून ते समजून घेणार आहोत. तर हा जो 18 नंबरचा श्लोक आहे, तर तिथे जे आहेत तर ती कथाकथन करतात. जे मैत्रेय मुनी आहेत, तर ते आपल्या समोर बसलेले जे विदुर आहेत, तर त्यांना कथन करतात आणि ते काय म्हणतात, की इति अभिध्यायतः म्हणजे अशा पद्धतीनं विचारमग्न असताना काय घडलं? तर नासा विवरात सह सहसा नघ म्हणजे काय? की नाकपुड्यामधून कोणाच्या तर जे ब्रह्माजी आहेत त्यांच्या काय तर अत्यंत निष्पाप असं सूक्ष्म असं शुकर वराह तोक म्हणजे काय तर सूक्ष्म असं वराह रूप जे आहे तर ते बाहेर पडलं. तर या श्लोकाची दुसरी ओळ पहा. वराह तोको निर्गाद अशा पद्धतीने कसं बाहेर पडलं ते तर त्यासाठी शब्द आहे की निर्गात अंगुष्ठ. तर कसं आलं ते तर पुढचा शब्द आहे निर्गाद अंगुष्ठ आणि कसं होतं ते तर परिमाणकारक म्हणजे काय की ते जे होतं तर ते कसं होतं परिमाणक होतं म्हणजे निर्गाद अंगुष्ठ आणि परिमाणक. तर हे तीन शब्द आपण लक्षात ठेवूया म्हणजे काय की जे वराह रूप होतं ते कसं आलं तर त्यासाठी शब्द आहे निर्गात म्हणजे कुठून आलं तर नागपुड्यातून बाहेर आलं कोणाच्या तर ब्रह्माजींच्या. आणि कसं होतं ते तर अत्यंत सूक्ष्म असं शुकर होतं. वराह तोक म्हणजे अत्यंत सूक्ष्म शुकर. हा शब्द एक लक्षात ठेवू आपण सगळ्यांनी की वराह तोक निर्गात अंगुष्ठ परिमाणक म्हणजे अंगठ्यापेक्षाही सूक्ष्म आकाराचं अंगठ्याच्या अग्रभागाच्या पेक्षाही सूक्ष्म आकाराचं आणि म्हणजे अशा पद्धतीचं परिमाण असलेलं हे जे वराह आहे हे ब्रह्माजींच्या दोन्ही नागपुड्यांमधून बाहेर आलं. आता पुढे जाऊ आपण. हा तरी पुढचा श्लोक घेऊया. हा तरी पुढची स्लाइड घेऊया. हरे कृष्ण. हा आता आपण पुढचा श्लोक अभ्यासतो आहोत. आता मैत्रीय मुनी जे आहेत ते पुढे काय घडलं हे सांगतायत बरं का आणि ते कसं घडलं तर हे सगळं वर्णन करतात विदुरांना. ते काय म्हणतात तस्य अभिपश्यतः खस्तः क्षणेन किल भारत म्हणजे काय की त्याचा म्हणजे जो आकाशात स्थित झालेला म्हणजे एका क्षणात त्याला स्थित झालेलं पाहत होते बरं का ब्रह्माजी. आणि ते कसं होतं गजमात्र प्रववृद्धे तर कसं होतं गजमात्र म्हणजे एका हत्तीसारखं ते असं अचानक मोठं बनत गेलं त्याचा असा विकास होत गेला. आणि ते कसं होतं त्यात अभूत महत्व म्हणजे काय की असं ते अद्भुत त्याचं रूपांतरण एका प्रचंड शरीरामध्ये झालं की ब्रह्माजी त्याला पाहतच राहिले. मग जे ब्रह्माजी जे आहेत तर त्यांनी जे पाहिलं वराहाचं रूप तर त्याविषयीच म्हणजे ती वराह लीला आहे तर त्याचं हे शिल्प आहे पहा. ही लीलास्थळी जिथं घडली तिथं अशा पद्धतीचं हे शिल्प आहे. तर पुढे जाऊ आपण. मग आता पुढं काय घडलं तर ते आपण समजून घेणार आता 20 नंबरच्या श्लोकातून. मग आता जसं मी सांगितलं सारांशमध्ये की मरीचींसारखे श्रेष्ठ ऋषी होते की जे ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण वर्णाचे तर ते प्रमुख होते सगळ्या ब्राह्मणांचे. 4 कुमार होते किंवा मनु होते तर ह्या सगळ्यांनी हे रूप पाहिलं आणि मग सगळेजण विविध तर्क करायला लागले. मग त्याविषयी काय श्लोक आहे तर मरीची प्रमुखे विप्रे कुमारे मनुनासह दृष्ट्वा तत्सोकरम रूपम तर्कयाम आस चित्रधा म्हणजे काय की मरीचीसारखे श्रेष्ठ ऋषी आणि ते प्रमुख होते विप्रांचे म्हणजे ब्राह्मणांचे आणि 4 कुमार जे आहेत त्यांनी पाहिलं मनुनी पाहिलं आणि आणि कुणा
आणि कुणी पाहिलं तर सह हा शब्द आहे पहा. तर ह्या सगळ्यांसह म्हणजे इतर जे ग्रहलोकात म्हणजे लोक होते, तर म्हणजे असे सगळे जे होते म्हणजे सगळ्या ब्राह्मणांचे प्रमुख मरीची आहेत. म्हणजे मरीचीने पाहिलं म्हणजे सगळ्यांना पाहायला मिळालं. 4 कुमारांनी पाहिलं आणि मनूनी पण पाहिलं. म्हणजे या सगळ्यांनी पाहिलं. आणि मग त्यांनी पाहिलं काय, तर हे शुक्रासारखं जे रूप आहे हे पाहून त्यांनी वेगवेगळ्या चर्चा, चित्रधा म्हणजे वेगवेगळ्या चर्चा किंवा विविध प्रकारचे वितर्क म्हणजे इथे तर्कच म्हणू आपण. तर वेगवेगळे तर्क, हे असं तर असेल ना, तसं तर असेल ना, ह्याला म्हणायचं तर्क करणे. तर अशा पद्धतीचे तर्क करायला सुरुवात केली. आता पुढे जाऊ आपण. हा, त्याची पुढच्या स्लाइडवर जाऊया. हा, मग आता हा जो वराह आहे, वराह जो आहे, तर त्याच्या मिशाने प्रकट झालेलं हे काही असाधारण अस्तित्व आहे का, असं त्यांना वाटलं. आणि हे अस्तित्व माझ्या नासिकेमधून प्रकट झालं, ही निश्चितच आश्चर्यकारक गोष्ट आहे, असं ब्रह्माजींना वाटलं. मग आता पुढे जाऊ आपण, अजून काय घडलं बघूया. हा, बघ त्याची पुढची. हा, मग आता हे जे शुकर होतं, ते सुरुवातीला अंगठ्याच्या अग्रभागापेक्षाही मोठं नाही दिसलं, म्हणजे इतकं सूक्ष्म होतं बरं का. आणि मग क्षणार्धात ते इतकं महाकाय शिळे इतकं मोठं झालं, की ब्रह्माजी सुद्धा गोंधळून गेले. मग हा आपण सारांश जो अभ्यासला होता, तो ह्या श्लोकाच्या माध्यमातून आपण पाहिला. आता पुढे जाऊ. हा, मग पुढचे श्लोक. हा, आता ह्या श्लोकाच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की आता पुढे काय घडलं. इति मीमांसता तस्य ब्रह्मण सह सूनुभिः भगवान यज्ञपुरुषो भगवान यज्ञपुरुषो जगजागेंद्र सन्निभ. तर आता काय घडलं हे आपण समजून घेणार आहोत. तर ब्रह्मदेव जे आहेत, तर त्यांनी आपल्या पुत्रांशी विचार विनिमय करत असताना पुरुषोत्तम भगवान जे आहेत, तर त्यांची म्हणजे श्री विष्णूंची एका महाकाय पर्वताप्रमाणे अशी मोठ्याने गर्जना केली. म्हणजे काय घडलं, तर मोठमोठे जे पर्वत होते, तर त्यांच्यामध्ये गर्जना करण्याची शक्ती असते बरं का. ते सुद्धा जीवच आहे. म्हणजे आता आपण सगळ्यांनी जरा हा भाग समजून घेऊया. सगळ्यांना हे सगळं समजून घ्यायला लागेल, की सगळे जे आहेत लिव्हिंग, नॉन लिव्हिंग म्हणजे म्हणजे जे चर अचर, तर हे सगळे सगळे जीवात्मे आहेत. पाषाण, परत सगळे जीवात्मे आहेत. त्यांच्यामध्ये प्रत्येकामध्ये जीवात्म्या उपस्थित आहे. आणि मग सत्ययुगामध्ये कसं होतं, सर्व गुणांचं प्रमाण अत्यंत अत्यंत उत्तम. त्यामुळे हे जे महाकाय पर्वत आहेत, तर त्यांच्यामध्ये गर्जना करणे ताकद. आणि मग ते सुद्धा जीव आहे. म्हणजे हे महाकाय पर्वत जे आहे ते, म्हणजे आपली जशी वाढ होते आपल्या शरीराची, तसेच पर्वत पण वाढतात, मग त्यांचा ऱ्हास होतो. म्हणजे जसं आपलं आहे तसंच त्यांना पण आपत्ती होतात, म्हणजे अनेक पर्वत निर्माण होतात. त्यांना पण वृद्धत्व येतं, म्हणजे ते जीर्ण होतात पर्वत जे आहे ते. आणि मग ते खचतात, म्हणजे त्यांना पण काय होतं, तर मृत्यू होतो. म्हणजे त्यांचं जे शरीर आहे ते खचतं. पण ते कसे जीवात्मा आहेत, म्हणजे जे बद्ध जीवात्मा म्हणून आपलं जसं आहे, म्हणजे हा वाढीचं म्हणजे ज्या पद्धतीनं आलेख आहे, त्या पद्धतीनंच त्यांच्या बाबतीत घटना घडतात. मग आता ते सुद्धा काय आहेत, जीव आहेत. मग भौतिक शरीराच्या आकाराच्या प्रमाणानुसार ध्वनी लहरी निर्माण होतात. म्हणजे माझं हे भौतिक शरीर आहे, ह्याचा जेवढा आकार आहे तितक्याच ध्वनी लहरी निर्माण होतात. म्हणजे माझ्या पूर्ण क्षमतेने मला जितकं शक्य आहे तितक्या मोठ्या आवाजात मी काय करेन, गर्जना करेन. मग तसं पर्वत असतं, त्यांचा महाकाय आकार असतो, मग त्यामुळे त्यांची गर्जना करण्याची क्षमता सुद्धा महाकाय असते. म्हणजे शरीर जे भौतिक आहे त्यानुसार ती क्षमता असते, ध्वनिलहरी निर्माण होतात त्यानुसार. मग आता ज्यावेळी ब्रह्मदेव आणि भगवान जे आहेत, तर म्हणजे यांच्याविषयी विचार करत होते. मग त्यावेळेला त्यांना काय वाटले, त्यांनी काय तर्क केला, तर भगवान यांनीच हा अवतार धारण केला असेल. आणि मग त्यांनी त्यावेळी म्हणजे भगवान यांनी काय केलं, आता भगवान यांना ब्रह्माजींना जे आहे, तर ते एक संदेश द्यायचा होता. आणि त्यासाठी काय केलं, म्हणजे भगवान जसं हृदयांतरित करतात, म्हणजे प्रेरणा देतात किंवा हृदयात स्फुरतात प्रेरणा किंवा संदेश हृदयांतरित करतात भगवान जे आहेत ब्रह्माजींना.
तर त्याप्रमाणे भगवान यांनी काय केलं, अनुमोदन करण्यासाठी, की ब्रह्माजींनी जो विचार केलाय त्याचं अनुमोदन करण्यासाठी किंवा ब्रह्माजींनी जो तर्क मांडलाय त्यांच्या मनामध्ये, ते तर्क सुरू आहेत त्यापैकी जो तर्क त्यांच्या मनामध्ये निर्माण झालाय, तर तो जो आहे तो बरोबर आहे हे यासाठी अनुमोदन देण्यासाठी त्यांनी काय केलं, तर प्रचंड आवाजात गर्जना केली. म्हणजे ती गर्जना कोणाची होती, वराहाची होती. आणि सगळ्यांना काय वाटलं की पर्वतांनी गर्जना केली का, कारण त्या काळात पर्वत सुद्धा काय काय होते, तर असे महाकाय होते आणि ते गर्जना करू शकतील असं प्रचंड ताकद त्यांच्यामध्ये असे. मग हे भाग आपण आता समजून घेतले. मग पुढे काय घडलं आपण पाहूया. हा मग त्याची पुढच्या स्लाइड वर जाऊया. हा, मग आता हे ब्रह्माजी जे आहेत तर त्यांनी भगवान यांचं हे सर्वशक्तिमान भगवान यांचं जे प्राकट्य आहे हे पाहिलं. म्हणजे भगवान यांचं अवतरण झालंय वराह म्हणजे रूपामध्ये. आणि मग त्यांनी काय केले, तर स्तुती करायला सुरुवात केली. तर 24 ते 29 ह्या श्लोकामध्ये काय आहे, तर भगवान यांनी कशी स्तुती केली, भगवान यांची ब्रह्मदेवांनी कशी स्तुती केली हे आपण अभ्यासणार आहोत. हा, त्याच्या पुढे जाऊ आपण. हा, मग आता हा जो 24वा श्लोक आहे तर इथे खूप सुंदर अशी स्तुती ब्रह्मदेवानी भगवान यांची केली. तर ती कशी केली, तर सर्वशक्तिमान भगवान जे आहेत तर त्यांच्याविषयी ब्रह्मदेव आणि इतर जे ब्राह्मण आहेत तर त्यांनी आपल्या असामान्य आवाजाने, म्हणजे भगवान जे आहेत तर ते जेव्हा गर्जना करतात तर त्यामुळे काय झालं की ते सगळेजण असे उल्हासित झाले, त्यांना आनंद झाला. आणि ही सगळी गर्जना आहे तर ती सगळ्या दिशांमधून हा तिचा आवाज जो आहे तो प्रतिध्वनित होत होता. म्हणजे पुन्हा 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 येत होता. आपण इकोईंग म्हणतो ना, प्रतिध्वनी होणे, म्हणजे प्रतिध्वनित होणं. तर अशा पद्धतीने तो आवाज येत होता भगवानांच्या गर्जनेचा. मग जे ब्रह्मदेव आहेत किंवा जे इतर उन्नत ब्राह्मण आहेत, म्हणजे जे मरीची आणि इतर जे आहेत म्हणजे त्यांचे समकक्ष ब्राह्मण, तर ह्या सगळ्यांनी भगवान यांच्या अनेक अवतारांपैकी कोणत्याही अवतारातील भगवान यांचं म्हणजे जे असं आगमन असतं तर ते जेव्हा होतं तर त्यावेळेला ते अत्यंत चैतन्यपूर्ण होतं. आणि म्हणजे ते जे आगमन असतं ते इतकं चैतन्यपूर्ण असतं की ते पाहणारे जे लोक असतात ते सुद्धा अत्यंत आनंदात म्हणजे आणि उल्हासात आणि चैतन्यपूर्ण म्हणजे वातावरणामध्ये म्हणजे ते जे असतात तर ते रमतात. त्या म्हणजे भगवान यांचं प्राकट्य कसं असतं पहा, किती सुंदर आणि आल्हाददायक असतं पहा, की ते त्यांच्या आगमनाने असे सगळेजण चैतन्यमय होतात आणि त्या आनंद रसामध्ये सगळेजण राहत असतात पहा. भगवान विष्णूंचा असा अद्भुत पर्वतासारखा महाकाय वरावतार पाहून त्यांच्या मनामध्ये कोणत्याच प्रकारचं भय नाही निर्माण झालं, कारण भगवानांचे शुद्ध भक्त आहेत ते. भक्तांना भगवान यांच्या ह्या लीला आहेत त्याचं रसास्वादन करायला आवडतं. बिलकुल भय नाही वाटत. ह्याचं उदाहरण आपण घेऊ की प्रल्हाद महाराजांच्या समोर नरसिंह भगवान प्रकट झाले तेव्हा प्रल्हाद महाराज जे आहेत तर ते भयभीत नाही झाले, विचलित नाही झाले. कारण भगवान यांच्याविषयी भक्त जो आहे तो जाणतो भगवान यांचं प्रेम आणि भगवानाच्या लीला जाणतो आणि भगवान यांचा तो सेवक म्हणून कार्य करत असतो, भगवानांची सेवा करत असतो, त्यामुळे तो बिलकुल भयभीत होत नाही. पण त्याचबरोबर भगवान यांचा जो द्वेष करणारे असुर असतात किंवा भक्त असतात ते काय करतात, असं भगवानांचं रूप पाहून भयभीत होतात पहा. आपण जो भगवान यांचं जे विराट रूप आहे 11व्या अध्यायात विश्वरूप पाहिलं तर तिथे काय पाहिलं त्या वर्णनामध्ये, की असुर वगैरे लोक भगवान यांचं विश्वरूप पाहून पळू लागले घाबरून, ते काय भयंकर आहे म्हणून. म्हणजे अशा पद्धतीने जे भगवान यांच्यावर दृढ श्रद्धा विश्वास नाहीये किंवा जे भगवान यांच्या सेवेमध्ये नाही आहेत किंवा भगवान यांचं स्वामित्व ज्यांना मान्य नाही असे लोक काय करतात, तर भगवान यांना ते म्हणजे त्यांचं म्हणजे अशा पद्धतीचं प्रकट होताना पाहून ते घाबरतात किंवा त्यांच्यामध्ये भय निर्माण होईल. पण भगवानांचे जे भक्त आहेत त्यांना बिलकुल नाही भय वाटलं आणि अत्यंत चैतन्यपूर्ण म्हणजे असं वातावरण होतं आणि अत्यंत उत्साह आनंद असं सर्वांमध्ये होतं. आणि ते भगवानांची जी लीला आहे अशा पद्धतीची, हा, तर त्या लीलेचा ते आनंद अनुभवत होते, असं चैतन्यमय ते वातावरण होतं. म्हणजे एका भक्त जो आहे तर त्याचं कसं असतं भगवान यांच्या विषयीचं नातं, तर भगवान सुंदर सुंदर लीला ज्या आहेत तर त्या मला कशा पाहायला मिळतील आणि भगवान यांना सुंदर सुंदर अशा वेगवेगळ्या लीलांमध्ये सहभागी होताना सौभाग्य अशा पद्धतीनं त्यांच्या हृदयामध्ये जो असतो तो आनंद जो असतो तो प्रकट होत असतो. अशा चैतन्याने ते भरलेले असतात आणि मग असं पद्धतीचं अद्भुत रूप आहे ते भगवान यांचं पाहायला मिळतं. आणि म्हणून ते सगळे जे आहेत तर ते अत्यंत भारावून गेले होते.
कोणाच्या मनात कसलं भय नव्हतं आणि भगवान एवढी मोठी प्रचंड गर्जना करत होते आणि सगळीकडे त्याचा ध्वनी जो आहे तो पोहोचून सगळ्या दिशांना. तर भगवान जे आहेत ते सर्वश्रेष्ठ आहेत, साक्षात आहेत भगवान आणि त्यांची गर्जना म्हणजे सर्वश्रेष्ठ गर्जना आहे ती आणि ती गर्जना प्रतिध्वनीत होऊन येत होती. म्हणजे इतकी सगळ्या प्राणी मित्रांना हलवून टाकेल असं भय निर्माण करणारी होती. पण हे सगळे जे होते भगवान यांचे भक्त तर ते इथे अत्यंत चैतन्याने म्हणजे सगळं काही पाहत होते आणि उत्साहाने पाहत होते पहा आणि उल्हसित करणारी गर्जना वाटत होती. म्हणजे भगवानांची प्रत्येक गर्जना, प्रत्येक मोठी गर्जना, प्रत्येक म्हणजे जो प्रतिध्वनीत होणारा आवाज आहे तो ऐकून ते अत्यंत म्हणजे अजून उल्हासित, अजून उल्हासित, अजून आनंदित, आता पुढे काय होईल अशा पद्धतीने म्हणजे ते आनंदाने भारावून जात होते आणि उत्कंठा त्यांची वाढत होती, उत्सुकता त्यांची वाढत होती. आणि भगवान यांची लीला अनुभवण्यासाठी ते सगळेजण त्या चैतन्यामध्ये होते पहा आणि त्याच वेळेला ही गर्जना म्हणजे काय होतं तर भगवानांची परमसत्ता आहे त्याला आव्हान देणारे सगळे जे दैत्य आहेत त्यांना एक प्रकारचं ही म्हणजे काय होती ललकारीच होती जणू आव्हानच भगवान यांनी उघड केलं होतं म्हणजे पहा इथे सगळ्यांनी ही परिस्थिती समजून घेऊया की आता एखादा सर्वश्रेष्ठ योद्धा आहे तो काय करतो एखाद्या योद्ध्याला आव्हान करायचे असं योद्ध्यांची म्हणजे तिथे एक प्रकारे सभा आहे तर तिथे समजा उदाहरण घेऊया हे आपण तिथे त्यांना आव्हान करायचं तर तो काय करतो आपल्या शक्तीचं प्रदर्शन करतो ना हो की नाही म्हणजे आपलं जे शस्त्र आहेत त्यांची प्रात्यक्षिक अशा पद्धतीनं करतो आणि आपल्या शक्तीचं प्रदर्शन करतो हो की नाही किंवा आपण उदाहरण दुसरं घेऊया की एखादी स्पर्धा आहे म्हणजे दोन पक्षामध्ये तर तिथं दुसऱ्या पक्षाचा क्रिकेटची स्पर्धा आहे तर दुसऱ्या पक्षाचा उत्तम एकदम जो असतो बॅट्समन तो काय करतो आपले असे वेगवेगळे चौकार षटकारच्या आपल्या अशा प्रात्यक्षिक दाखवतो तो आणि त्यानुसार तो काय करतो समोरच्या बसलेल्या प्रेक्षकांवर आपला एक छाप निर्माण करायचा प्रयत्न करतो आपले शक्ती प्रदर्शन करत असतो तर अशा पद्धतीचं किंवा मल्ल असतात दोन मल्लामध्ये युद्ध होत असतात ते आपलं शक्ती प्रदर्शन करत असतात पहा अशा पद्धतीनं अशा हालचाली करून आपण पाहिलं असेल म्हणजे ते काय असतं तर आपल्या सामर्थ्य देऊन ते समोरच्या लोकांना प्रतिपक्षाला आव्हान देत असतात मग भगवान यांनी काय केलं होतं भगवान हे सर्वश्रेष्ठ आहेत भगवान आहेत आणि मग हे कोणाला आव्हान देतात तर अशा असुरी सत्तेला आव्हान देतात भगवान म्हणजे हे जे असुर होते त्यांना आव्हान देण्यासाठी भगवान हे मोठ्या पद्धतीने अशा पद्धतीची गर्जना करत होते म्हणजे शक्तिमान असे सर्वश्रेष्ठ असे भगवान आहेत मग त्यांची गर्जना पण ती सर्वश्रेष्ठच होती आणि त्यामुळं असुरांच्या मनात भय उत्पन्न होऊन त्यांना एक प्रकारे आव्हानच समोर उभं करण्यासाठी वराह रूपामध्ये भगवान यांनी काय केली गर्जना केली आणि अशा पद्धतीनं मोठमोठ्याने भगवान जे आहेत ते गर्जना करून दैत्यांना एक प्रकारे उघड आव्हान देत होते की तुम्ही मला सामोरे या कारण भगवान सर्व जाणतात अंतर्यामी आहेत सर्वव्यापी आहेत त्यामुळे त्यांना माहिती होतं की हे काय झालंय म्हणजे इथे काय घटना घडली आता ते पुढे आपण समजून घेणार आहोत आणि म्हणून ते हे सगळं असुर कुळातल्या लोकांचं कार्य हे तर भगवानांना माहितीच होतं म्हणून त्यांनी काय केलं तर दैत्यांना आव्हान देण्यासाठी अशा पद्धतीने गर्जना करायला सुरुवात केली ते चित्रात पहा आहे पहा आता आपण पुढच्या श्लोकावर जाऊया हा 24 नंबरचा श्लोक आहे तर इथे आपण हा अभ्यासला आता आपण 25 नंबरच्या श्लोकावर येऊया तर इथे काय घडलं ते आपण समजून घेणार आहोत तर आता इथे वेगवेगळ्या लोकांविषयीचं वर्णन आहे या श्लोकामध्ये की वेगवेगळे जे लोक आहेत जनलोक तपलोक सत्यलोक इथल्या निवासींच्या काय प्रतिक्रिया होत्या आणि भगवान यांची गर्जना ऐकून त्यांच्यावर काय परिणाम झाला अत्यंत सुंदर वर्णन आहे तर ते आपण समजून घेऊया निशम्य ते घरघरितं स्वखेद क्षयिष्णु मायामयसूकरस्य जनस्तप सत्यनिवासिनस्ते त्रिभिः पवित्रैर्मुनियो गृणस्म तर आता त्याच्यातून आपण काय समजून घेणार आहोत या श्लोकातून तर निशम्य म्हणजे काय ऐकून निशम्य म्हणजे काय ऐकणे आणि काय ते ते म्हणजे ती गर्जना घरघरितम म्हणजे घरघरितम म्हणजे आपण असा मोठा ध्वनी म्हणतो की नाही त्याला तुमुल ध्वनी असं म्हटलं जातं आध्यात्मिक भाषेत म्हणजे अशी मोठी गर्जना थोडक्यात आपण सोप्या बोलीभाषेत म्हणू अशी मोठी भयानक गर्जना म्हणजे असं घर घर असं आपण सगळ्यांनी सुकर किंवा वराह म्हणजे बोलीभाषेत डुक्कर म्हटलं जातं पण भगवान यांचं ते अवतार आहे
भगवानाचं सुकर किंवा वराह, तर आपण म्हणजे त्याचा सन्मानपूर्वक त्याचा उच्चारण करणं आवश्यक आहे. म्हणून आपण त्याला सुकर किंवा वराह अवतार अशा पद्धतीनं संबोधन करायचं. आणि एक प्रकारे पुढे जे आहे आपल्याला पुढे येईल हा संदर्भ. तर हा भगवान यांचा वराहमूर्ती अवतार म्हणजे काय आहे, तर वेदांचाच एक प्रकारे तो अवतार आहे वराह अवतार. म्हणजे त्याचं इतकं पावित्र्य आहे. म्हणजे वराह म्हणजे काय, खरं तर आपण म्हणजे ते चिखलात जाणारं आणि पाण्यात असलेलं असं समजतो, हो की नाही? पण तसं नाहीये. तर त्रिमूर्ती जे आहेत म्हणजे जे वेद आहेत, तर त्यांचंच ते प्राकट्य आहे. म्हणजे इतकं पावित्र्य त्याला आहे. आणि वेद म्हणजे काय, भगवानांची वाणी आहे. पुढे येईल हा संदर्भ. तर अशा पद्धतीचं भगवानाचं जे आहे प्राकट्य वराह स्वरूपात जे आहे, तर ते कुणी पाहिलं तर ते जे आहे तर ते असं विनाशक रूप आहे भगवान यांचं. आणि त्याचबरोबर भगवान कसे आहेत, कृपाळू आहेत आपल्या भक्तांसाठी. म्हणजे असुरांसाठी विनाशक रूप आहे असं. आणि त्यांना शोक करायची वेळ येईल, असुरांना वैयक्तिक शोक करायची वेळ येईल अशा पद्धतीचं. म्हणून काय म्हणले, स्वखेद क्षयुष्णू असं म्हटलंय. दुसरा शब्द दुसऱ्या ओळीतला शब्द आहे. तर आणि मग मायामय पण म्हटले. म्हणजे भगवान एकीकडे असुरांना दंडित करतात, त्यांच्यामध्ये भय निर्माण होईल, त्यांच्यावर शोक करायची वेळ येईल, असं विनाशक रूप आहे भगवान यांचं. आणि त्याचबरोबर भगवानांचं कसं आहे, आपल्या भक्तांसाठी अत्यंत कृपाळू, मायामय म्हणजे मायाळू रूप आहे. आणि असे जे सुकर असते म्हणजे भगवान जे वराह देव आहेत, तर त्यांना जन, तप आणि सत्य हे लोक आहेत आता वेगवेगळे. सर्वात सर्वात वरचा लोक म्हणजे कुठला, तर ब्रह्मलोक. मग इथले जे निवासी आहेत तर त्यांनी ह्यात म्हणजे हे सगळं जे रूप आहे तर हे पाहिलं. आता त्रिभी हा शब्द आला, त्रिभी हा शब्द आहे पाहिजे. त्रिभी म्हणजे काय, तर तीन वेदातून म्हणजे काय की अशा पद्धतीचा जो ध्वनी आहे त्यांचा. हं. आणि तो कसा आहे, तर त्यांचं प्राकट्य कसं आहे, 3 वेदांच्या माध्यमातून वराह रूप आहे ते प्रकटले. मग त्यांचा ध्वनी म्हणजे गर्जना जे भगवान करत होते. त्याला तुमुल ध्वनी असं म्हटले. किंवा त्याला घरघरीतम हा शब्द आलाय, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं. तर असं जे आहे, तर हा ध्वनी ऐकून ते ऋषी मुनी इथले सगळे निवासी जे कोणी होते, त्या सगळ्यांनी काय केलं, तर भगवान जे आहेत ते परम कृपाळू आहेत, म्हणजे असे मायामय असलेले. तर त्यांचा परम पवित्र तो आवाज होता. म्हणजे ती जी गर्जना होती ती कशी होती, परम पवित्र जे भगवान आहेत. मग त्यांचा आवाज पण, ध्वनी पण कसा आहे, परम पवित्र आहे. आणि मग त्यांनी त्यावेळेला ते 3 वेदातील मंगलमयी जे मंत्र होते, तर म्हणजे त्याच्या माध्यमातून त्यांनी स्तुती गायला सुरुवात केली. म्हणजे 3 वेदांमधून जे मंत्र आहेत वेगवेगळे मंगलमयी, तर त्या मंगलमयी वेदांचं गायन त्यांनी, तिथले पवित्र मंत्र म्हणजे असे आहेत त्यातले, तर ते गायन त्यांनी सुरू केलं. म्हणजे अशा पद्धतीने भगवान यांचं प्राकट्य झालं. तेव्हा ह्या सगळ्या लोकांनी काय केलं, हे भगवत भक्त आहेत उच्च कोटीचे. तर ह्यांनी काय केलं, त्यांनी थोडक्यात स्तुती, अशी वेदामधली स्तुती गाऊन त्यांचं जे आहे तर ते स्वागत केलं. मग आता हा विशिष्ट ध्वनी आहे तो एकमेव भगवान यांचाच आहे. आणि म्हणून वैदिक मंत्राद्वारे भगवान यांना प्रार्थना करून त्यांनी प्रतिसाद दिला. मग त्यांनी का हे गायला सुरुवात केलं, तर आता साध आणि प्रतिसाद ही प्रक्रिया आपण समजून घेऊया. साध आणि प्रतिसाद ही क्रिया कशी घडते, तर एकीकडून भगवान हे गर्जना करत होते. मग त्याला प्रतिसाद दिला पाहिजे ना भक्तांनी, हो की नाही? म्हणजे जसं आपण संकीर्तन गाताना काय करतो, की गायक हरे कृष्ण म्हणाला तर त्याला प्रतिसाद द्यायला आपण पुन्हा हरे कृष्ण म्हणतो. मग तशाच पद्धतीने आपण म्हणजे प्रतिसाद देण्यासाठी ह्या सगळ्या लोकातले म्हणजे जन, तप आणि त्याचबरोबर सत्य लोकातले जे लोक होते, तर म्हणजे जे ऋषी किंवा जे मुनी होते, असे जे निवासी होते, त्यांनी काय केलं, की वेदस्तुती गायला सुरुवात केली. म्हणजे एक प्रकारे त्यांनी हा भगवान यांच्या गर्जनेला दिलेला प्रतिसाद होता, की आम्ही अत्यंत धन्य झालो तुमचं हे रूप पाहून. आम्ही अत्यंत उल्हासित झालोय, आम्ही अत्यंत आनंदित झालोय. आणि अशी मंगलमय वेदातले जे मंत्र आहेत, त्यांनी त्यांची स्तुती करायला सुरुवात केली. आता तिथे काय झालं, तर भृगू सारखे महर्षी होते, मग असे जे होते, तर त्यांनी भगवान यांची ही अलौकिक ध्वनी ऐकून, म्हणजे भगवान यांचा सुकर रूपातली गर्जना म्हणजे सुद्धा अलौकिक ध्वनी आहे. ते ऐकून त्यांनी मंगल मंत्र म्हटले. आणि ह्या सगळ्या मंत्रांनी त्यांनी काय की स्तुती करायला भगवान यांची सुरू केली. मग आता ह्या सगळ्यामध्ये म्हणजे त्यांनी ज्या ह्या वेगवेगळ्या स्तुती म्हणल्या आणि ते वेगवेगळे जे वैदिक मंत्र म्हणले, मग त्यामध्ये म्हणजे वेगवेगळे भगवत स्तुतीमधले जे मंत्र होते, मग त्यापैकी एक मंत्र आपल्यासाठी महत्वाचा आहे. तो कोणता, तर तो बृहन्नारदीय पुराणामध्ये लिहिलेला आहे.
म्हणजे ज्या क्रमाने त्यांनी स्तुती केली भगवान यांची गर्जना ऐकून अत्यंत उच्चतर लोकांना म्हणजे उच्चतर जे लोक होते त्यांना अत्यंत आनंद झाला आणि पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी आता भगवान प्रकटले आहेत म्हणजे सगळं काही म्हणजे मंगलच होणार आहे आणि म्हणून त्यांनी मंगलमय स्तुती करायला सुरुवात केली. वेदांमधले मंगल मंत्र म्हणायला सुरुवात केली आणि हे वैदिक जे मंत्र होते ते अत्यंत योजनाबद्ध पद्धतीनं भृगू आणि इतर महर्षींनी अशा पद्धतीने एकत्रितपणे वैदिक मंत्र गायला सुरुवात केली होती. आणि त्या अलौकिक स्तुतीमध्ये सर्वश्रेष्ठ असा मंत्र कुठला आहे तर हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हा बृहन्नारदीय पुराणामध्ये हा मंत्र लिहिलेला आहे की ह्या स्तुतीमध्ये हा मंत्र प्रकटला आणि तो मंत्र कोणता तर आपला हरे कृष्ण महामंत्र त्याचा उल्लेख आहे. आणि ह्या दोन्हींनी स्तुती केली म्हणजे भगवान यांना हे संबोधन आहे आनंदाने केलेलं भगवत भक्तांनी. की काय हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणजे किती मंगल आणि किती अलौकिक असा हा मंत्र आहे पहा. म्हणजे याचं सामर्थ्य आपल्या लक्षात येईल म्हणजे भगवान यांना प्रतिसाद देतो आपण भगवान इतके कृपाळू आहेत इतके मायाळू आहेत आणि भगवान जे आहेत तर त्यांचं हे अवतार कार्य आहे अवतार लीला प्रकट झाली आणि त्यावेळेला त्यांना प्रतिसाद देण्यासाठी त्यांच्या गर्जनेला काय केलं तर वैदिक मंत्र जे म्हणले त्यापैकीच हा हरे कृष्ण महामंत्र आहे. म्हणजे एक प्रकारे भगवानांचं अस्तित्व आपण मान्य करतो भगवानांचं स्वामित्व आपण मान्य करतो भगवानांची सर्वश्रेष्ठत्व आपण मान्य करतो भगवानांची षडेश्वरी आपण मान्य करतो आणि भगवान एक पुरुष आहे ते आपण मान्य करतो आणि भगवान हेच या सगळ्याचे सर्वोच्च नियंत्रक आहेत हे आपण मान्य करतो आणि म्हणून आपण त्यांची स्तुती आहेत त्यांना तळमळवतो आणि हे भगवान आमच्यावर कृपा करा तुम्हीच आमच्यासाठी सर्व काही आहात आणि ह्यासाठी त्या सर्वश्रेष्ठ शक्तीला ते आवाहन करतो आपण आणि ह्यासाठी शब्द काय आहेत आपल्या मंत्राचे कृष्ण अशा पद्धतीने ह्या वैदिक मंत्रांचे शब्द आहेत आणि ह्या पद्धतीने भगवान यांची ह्या ऋषींनी स्तुती करायला सुरुवात केली. म्हणजे जेव्हा जेव्हा आपण हरे कृष्ण महामंत्र करतो तेव्हा इतके उत्साहात आनंदात केलं पाहिजे आणि ही लीला आठवली पाहिजे की भगवान अशी सुंदर लीला करतात. आपण जेव्हा हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो तेव्हा भगवान यांच्या ही लीला आठवून भगवान यांनी वराह रूपामध्ये अशी सुंदर लीला केली आणि तेव्हा ऋषी मुनींनी काय केलं तर त्यांना आळवण्यासाठी वेदातले मंत्र गायले आणि त्या मंत्रामध्ये हरे कृष्ण महामंत्र होता. ह्या सुंदर लीलेचं स्मरण करून हरे कृष्ण महामंत्राचं आपण उच्चारण जे आहे अत्यंत उत्साहाने आणि आनंदाने करायला पाहिजे. अन्यथा आपलं काय होतं ते जप करायचा म्हणजे काय म्हणतो आपण कृतीचा भाग असतो ना रोज म्हणजे जसं शाळेमध्ये रोज गणवेश घालून जायचो ना आणि मग शाळेतून आलो की उतरवून टाकायचं तसं पटकन बीडबॅग घ्यायची आणि कसतरी 16 वेळा आपण उरकायच्या असं नाही झालं पाहिजे. हा मी टीका म्हणून नाही सांगत आहे पण हा नित्य म्हणजे रुटीनचा भाग आपण म्हणू असं होऊन बसतं तर तसं नाही झालं पाहिजे. तर या उत्साहाने या म्हणजे ही लीला जी आहे याचं स्मरण करून आपण हरे कृष्ण महामंत्र जो आहे तो अत्यंत उत्साहाने आनंदाने त्याचं उच्चारण करायचा प्रयत्न केला पाहिजे. मग ह्याला काय म्हणायचं चॅन्ट मेडिटेशन. म्हणजे आपण एक प्रकारचं हे काय करत असतो ध्यानच करत असतो जपावर तो ऐकायचा. कशी स्तुती केली तर ह्या मंत्रांनी स्तुती केली कोणी केली ऋषीमुनींनी जन तप आणि ब्रह्म लोकातल्या म्हणजे त्याला सत्यलोक म्हटलं ह्या ऋषी मुनींनी केली आणि मग ती कशी केली तर अशा पद्धतीनं हरे कृष्ण हरे कृष्ण अशा पद्धतीनं त्यांनी आळवायला सुरुवात केली आणि हा महामंत्र जो आहे तो अशा तळमळीने आनंदाने उत्साहाने आळवून आणि ह्या तीव्रतेने आळवला त्यांनी भगवानांचं रूप पाहून तर असा आपला जप होणं अपेक्षित आहे. आपण आता पुढे जाऊ. हा मध्ये हा आता हे जे महान भक्त होते त्यांच्या वैदिक प्रार्थनांना उत्तरादाखल म्हणून काय केलं भगवान यांनी ते आपण आता ह्या श्लोकात पाहणार आहोत बरं का. म्हणजे आपण साध प्रतिसाद अभ्यासत आहोत आणि खूप सुंदर लिहिलं आहे हा की म्हणजे साध प्रतिसाद कसे ऋषी मुनींना आता आणि भगवान यांच्यामध्ये घडतात आणि आता ऋषींनी प्रतिसाद दिलाय भगवान यांच्या गर्जनेला ऋषी मुनींनी पवित्र वेदामधले मंत्र गाऊन आणि मग आता भगवान कसा प्रतिसाद देतात पहा. तर ते आपण समजून घेणार आहोत. तेषां सतां वेदवितान मूर्ती ब्रह्मावदायात्मगुण गुणानुवादं विनद्य भूयो विबुधो
विद्याय गजेंद्र लीलो जलमाविवेश. तर आता श्लोकाच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत की तेषां म्हणजे त्यांचे महान भक्त आहेत की जे काय म्हटले वेद वितान मूर्ती, म्हणजे काय की सर्व वेदातलं ज्ञान जे आहे तर त्यांनी विकास पावलेले असे जे आहेत. पुढे काय म्हटले ब्रह्म अवधार्य, म्हणजे काय की जे वैदिक म्हणजे मंत्र आहेत त्यांना पूर्ण त्यांना ज्ञान असलेले असे आहेत. आणि असे जे आहेत भगवान यांचे भक्त ते त्यांचं दिव्य गुणगान करणारे आहेत. आणि असे भक्त जे आहेत तर ते केवळ आणि केवळ म्हणजे असं दिव्यत्वाचं भगवान यांच्याविषयीच्या दिव्यत्वाचं ज्ञान असलेले आहेत. आणि मग असे जे भक्त आहेत ते केवळ आणि केवळ म्हणजे भगवान जे आहेत तर त्यांच्या या लीला पाहत असताना म्हणजे ते जे आहेत त्या लीला कशा आहेत तर भक्तांच्या उद्धारासाठी आहेत किंवा लाभासाठी आहेत हे जाणतात. आणि एखाद्या हत्तीप्रमाणे क्रीडा करत म्हणजे भगवान जे आहेत तर ते कसा प्रवेश करतात पाण्यात हे पाहत होते. म्हणजे आता ही लीला त्यांनी पाहिली तर ती लीला पाहिली तर त्यामध्ये तो प्रतिसाद होता भगवान यांनी दिलेला. आणि तो कसा होता तर हे आपण पाहणार आहोत की भगवान यांनी महान भक्त जे आहेत वैदिक प्रार्थना म्हणून ते करत होते वैदिक मंत्र म्हणून. तर त्याला उत्तर द्यायला म्हणून भगवान यांनी काय केलं म्हणजे प्रतिसाद द्यायला म्हणून पुन्हा गर्जना केली एक मोठीशी. हा आणि मग एखाद्या हत्तीप्रमाणे म्हणजे एक हत्ती पाण्यामध्ये कशी क्रीडा करतो जाऊन तर अशा पद्धतीने हा काय हत्तीच्या आकाराचं हे वराह होतं. आणि ह्या वराह देवाने काय केलं त्या पाण्यामध्ये प्रवेश केला. म्हणजे भगवान जे आहेत तर हे वैदिक प्रार्थनांचा विषय आहेत. आणि अशा पद्धतीनं भगवान यांनी जाणलं की भक्तांच्या प्रार्थना ह्या त्यांच्यासाठीच होत्या. म्हणजे भगवान यांना तो प्रतिसाद जो आहे ह्या ऋषीमुनींनी दिलेला तो समजू आला. म्हणजे भगवान यांनी गर्जना केली त्याबरोबर ऋषीमुनींनी मंगल मंत्र म्हटले, वैदिक स्तोत्र म्हणजे जे मंत्र आहे ते म्हटले. त्याबरोबर भगवान यांनी पाण्यामध्ये प्रवेश केला. आणि त्या तो पाण्यामध्ये प्रवेश करताना काय केलं त्यांनी पुन्हा गर्जना करत त्या पाण्यामध्ये प्रवेश केलाय. तर चित्रात पहा सगळ्यांनी हा पाण्यामध्ये प्रवेश केलाय भगवानांनी. एखादा मोठा हत्ती असतो तो अचानक अशी उडी मारून कसं पाण्यामध्ये एकदम उडी मारतो आणि पाण्यामध्ये जातो तशा पद्धतीने भगवानांनी सुळका मारून किंवा उडी मारून पाण्यात प्रवेश केला. हं आणि त्यावेळेला कसा प्रवेश केला आधी गर्जना केली मोठी महाकाय त्या ऋषी मुनींना जो आहे प्रतिसाद म्हणून. आणि ते आपल्यासाठी प्रार्थना आहेत आपलं हे प्राकट्य पाहून हे त्यांनी जाणलं. आणि त्यांनी काय केलं एक प्रकारे गर्जना म्हणजे आशीर्वादच असतो भगवानचा. तर त्या पद्धतीने त्यांनी मोठी गर्जना केली त्याला प्रतिसाद म्हणून आणि त्यांनी पाण्यामध्ये प्रवेश केला. मग आता पुढे काय घडलं हे आपण पाहणार आहोत. हा मग त्याची पुढच्या श्लोकावर जाऊया. हां. मग आता इथे समजून घेऊया, की वैदिक जे मंत्र आहेत म्हणजे वेद जे आहेत, तर म्हणजे भगवान यांचा काय आहे श्वासोच्छ्वास आहे. आणि मग तो श्वास आता इथं आपण हे भगवान यांची लीला कशी घडली समजून घेणार आहोत, की भगवान जे आहेत, तर त्यांचं हे जे रूप आहे, हे भौतिक कल्मशांचं विनाशक रूप असं म्हटलंय. म्हणजे मूर्तिमान वेद म्हणजे भगवान यांचं हे रूप आहे. आणि सर्व वेद भगवान यांच्या दिव्य रूपाची आराधना करतात. आता इथं आपण समजून घेऊया, की भगवान यांचं जे रूप आहे ते पाहायला भक्त सुद्धा ईशोपनिषदामध्ये प्रार्थना करतात, की इतकं तेजोमय रूप असतं भगवान यांचं, की ते एखादा सामान्य भक्त पाहूच नाही शकत. म्हणजे भगवान यांच्या चेहऱ्याभोवती इतकं तेज असतं, म्हणजे ब्रह्मज्योती हे जे प्रकाश किरण आहेत भगवान यांच्या अंतरंगा शक्ती जी आहे, तर तिच्या प्रभावामुळे भगवान यांच्या भोवती तेजोवलय असतं, की ज्याला ब्रह्मज्योती म्हणले. त्यांच्या शरीरातून प्रकाश किरण असे दैदिप्यमान प्रकाशित होतात. मग एका भक्ताला सुद्धा त्यांचं हे तेज पाहता येत नाही. म्हणजे हिरण्यमय पात्रेन असं भक्त प्रार्थना करतो ईश्वरमध्ये म्हणजे शुद्ध भक्त सुद्धा त्यांना पाहू शकत नाही. मग असं दिव्य तेज असलेले जे भगवान आहेत मग त्यांना भौतिक रूप नाहीये म्हणजे थोडक्यात आपण समजून घेऊया. पण त्यांचं रूप जे आहे ते सदैव आपण वेदांच्या माध्यमातून जाणून घेत आलो आजपर्यंत. भगवान कसे आहे त्याचं वर्णन सगळं वेदांमध्ये दिलेलं आहे. मग आता वेद म्हणजे काय आहे तर भगवान जे आहेत तर त्यांना जाणून घेण्याचं ठिकाण म्हणजे वेद आहे. म्हणजे वेदांच्या माध्यमातून आपण त्यांना जाणतो. मग आता वेद म्हणजे भगवान यांचा श्वास आहे म्हणजे श्वासोच्छ्वास आहे. म्हणजे त्यांचा जो श्वास आहे तो ब्रह्माजींनी आत घेतला. आता इथं ही प्रक्रिया समजून घेऊया हा, की भगवान यांचा श्वासोच्छ्वास म्हणजे वेद आहे. मग भगवान श्वास घेतात आणि श्वास सोडतात. म्हणजे वेद आहेत ते आत ग्रहण करतात आणि वेद
बाहेर जे आहेत ते उच्छ्वास म्हणजे आहे. तर उच्छ्वास म्हणजे श्वासोच्छ्वास म्हणजे काय, श्वास आत घेणं आणि उच्छ्वास बाहेर टाकणं. तर या दोन्ही प्रक्रियेमध्ये भगवान काय करत असतात, वेद ग्रहण करतात आणि बाहेर जे आहेत ते त्याचं प्रकटीकरण करत असतात. मग ब्रह्माजी हे जे आहेत ते भगवान यांच्या पासून निर्माण झालेत, भगवान यांचे पुत्र आहेत, आदिपुत्र. मग आता पित्याप्रमाणेच श्वास घेण्याची प्रक्रिया त्याचा पुत्र करतो, हो की नाही. मग पित्याप्रमाणेच त्याच्यामध्ये शक्ती आहेत, आपण हे जाणले. परिमाण कसं आहे, भिन्न आहे. मग आता जो पुत्र आहे त्याचा पण श्वास म्हणजे काय आहे, तर वेदच आहेत. म्हणजे काय, की ब्रह्माजींनी जेव्हा श्वास आत घेतला, म्हणजे त्यांनी आपल्या नाकपुड्यामधून श्वास जेव्हा आत घेतला आणि त्यांनी काय केलं, जेव्हा पहिला श्वास आत घेतला, म्हणजे जेव्हा पहा आपण भौतिक जगतामध्ये पण पाहतो, बाळ रडतं तेव्हा पहिला श्वास घेतो. तसं ब्रह्माजींची निर्मिती ही हिरण्यगर्भ शक्तीतून झाली भगवानांच्या. पण त्यांनी जेव्हा पहिला श्वास घेतला तेव्हा त्यांनी वेद ग्रहण केले, म्हणजे भगवान यांच्याकडून. म्हणजे ब्रह्मदेव हे वेदाचे सर्वात पहिले मूळ विद्यार्थी आहेत. आणि ब्रह्मदेवांच्या नासिकेमधला हा जो श्वास आहे, तर हेच वराहदेवाच्या प्रकटनाचं कारण होतं. आणि म्हणून भगवान यांचा हा जो शुकर अवतार आहे किंवा हा वराह अवतार आहे, याला मूर्तिमंत वेद म्हटलं जातं. म्हणून वेद वितान मूर्ती असं म्हटलं जातं वराह अवताराला. म्हणजे उच्चतर ग्रहामधले जे महर्षी आहेत त्यांनी या अवताराचं अशा पद्धतीनं महिमागान केलं, की भगवान जे आहे त्यांचे पुत्र ब्रह्माजींच्या नासिकेतून म्हणजे श्वास आत घेतला आणि बाहेर सोडला त्यावेळेला वेद प्रकट होतात. आणि त्या म्हणजे त्या वेदांचं प्राकट्य, म्हणजे त्या वेदांनीच काय रूप घेतलं, शुकराचं रूप घेतलं. म्हणजे एक प्रकारे हे वेदांचाच हा मूर्तिमंत वेद म्हणजे ह्यांचाच तो म्हणजे शुकर अवतार आहे. आणि जेव्हा जेव्हा भगवान यांचं गुणगान केलं जातं तेव्हा वैदिक मंत्राचं अचूक रीतीनं पठण होत असतं. पहा म्हणजे वैदिक मंत्र जे आहेत तर त्यांचं हे जे पठण आहे त्यामुळे भगवान प्रसन्न होतात. आपल्या शुद्ध भक्तांना प्रोत्साहित करण्यासाठी त्यांनी काय केलं, आणखी एकदा गर्जना केली आणि बुडालेल्या पृथ्वीचा उद्धार करण्यासाठी त्यांनी पाण्यात प्रवेश केला होता. तर हे आपण पाहिलं. म्हणजे काय, की ते जे वेद आहेत त्यांची स्तुती का केली ऋषी मुनींनी, तर भगवान यांच्या म्हणजे यांचे पुत्र ब्रह्माजी यांच्या नासिकेतून जे आहे ते शुकर अवतार निर्माण झाला होता. मग नासिकेतून काय येतं, श्वासातून काय येतं, श्वास आणि उच्छ्वासातून तर वेद प्रकट होत असतात. म्हणजे वेदच आहेत ते स्वयं. आणि त्यासाठी मूर्तिमंत वेदांचा अवतार म्हणजे कोण आहे, तर हे वराह रूप आहे भगवान यांचं किंवा शुकर रूप आहे. आणि म्हणून मग वेदांचा अवतार असलेलं हे जे रूप आहे त्याची स्तुती करण्यासाठी वेदांमधले मंत्र आणि हे जे आहेत श्लोक हे जर गायले तर भगवान जे आहेत तर अत्यंत संतुष्ट होतील. ह्या हेतूने भक्तांनी काय केलं, भक्तांचा प्रयत्न असतो भगवंतांना संतुष्ट कसं मला करता येईल एवढा एकच ध्यास असतो भगवानांच्या भक्तांना. आणि त्यांनी स्तुती गायला सुरुवात केली आणि त्याला प्रतिसाद म्हणून गर्जना म्हणून काय केलं, तर भगवान यांनी एक म्हणजे ती गर्जना जी आहे ती प्रतिसादाचा भाग म्हणून केली अजून एक. आणि त्यांनी काय केलं, पाण्यामध्ये प्रवेश केला. मग इथपर्यंत आपण समजून घेतलं. आता पुढे जाऊ आपण. हा पुढच्या स्लाइड वर. आता इथे आपण 27वा श्लोक, हा मग 27 आधीची स्लाइड घेऊया, 27वा श्लोक बरोबर घेतली होती तुम्ही स्लाइड, हा ती घेऊया. तर आता हा 27वा श्लोक जो आहे तर इथे काय घडलं, तर पृथ्वीच्या उद्धारासाठी भगवान कशा पद्धतीने म्हणजे प्रवेश करतात पाण्यात आणि कसं भगवान यांचं वराह स्वरूप होतं, वराह अवतार जो होता त्याचं वर्णन खूप सुंदर असं या श्लोकामध्ये आहे. आणि भगवान जे आहेत तर ते वराह अवतारामध्ये कशा पद्धतीने म्हणजे स्वतःला प्रकट करत होते, कसं वराह अवतारामध्ये त्यांनी स्वतःला प्रकट केलंय, तर ह्याचं वर्णन आपण ह्या श्लोकामध्ये अभ्यासणार आहोत. तर आता हा श्लोक आपण म्हणूया. उक्षिप्तवाल खचरा कठोर सटा विधुन्वंकर रोम शत्व पुराहताव्र सितदंष्ट्रेक्षा ज्योतिर्भवासे भगवान महेंद्र. तर आता काय घडलं, तर उक्षिप्त वाल म्हणजे काय, की असं शेपटीनं फटकारे मारणार त्याला म्हणायचं उक्षिप्त वाल. खचर म्हणजे आकाशामधलं. आणि पुढे काय शब्द आहे, तर कठोर. या श्लोकामध्ये जाऊया आपण, श्लोकामध्ये हे शब्द आहेत पहा. तर कठोर म्हणजे जे राठ कठीण असे केस असलेलं
असं वराह जे आहे ते कसं होतं, शेपटीने असे फटकारे, तर वराहाची शेपटी आपण समोर आणूया. इथे चित्रात पण पहा, असं शेपटीने फटकारे मारत होतं ते आकाशामध्ये. आणि कठोर म्हणजे असे राठ त्याच्या अंगावर केस होते, आणि सटा म्हणजे त्याच्या खांद्यावर पण केस होते, त्यांना सटा म्हटले. आणि कसं होतं ते, तर ते जे होतं ते शेपटी आपटत होतं वराह. आणि त्याचे जे राठ केस होते खांद्यावरचे, ते असे थरथरत होते. म्हणजे त्याचं ते शेपटी आपटण्याचा ध्वनी होता ना, त्यामुळे त्याचं जे स्वतःच्या शरीरावरचे केस होते राठ असे, ते थरथरत होते, हलत होते ते केस. आणि ते कसं होतं, पृथ्वीच्या उद्धारासाठी पाण्यात प्रवेश करण्यापूर्वी भगवान वराहदेवाने आकाशात मोठी झेप घेतली होती सर्वात पहिल्यांदा, हो की नाही. आणि त्यानंतर त्यांनी पाण्यात प्रवेश केला होता. मग त्यावेळी आकाशातून पाण्यात प्रवेश करताना त्यांनी काय केलं, शेपटी आपटत अशा पद्धतीने झेप घेतली होती. पाण्याकडं, पाण्यामध्ये सुळका मारतो तशी झेप घेतली होती. आणि त्यावेळी त्यांची झेप घेताना असे राठ केस थरथरत होते. आणि त्यांचा दृष्टिक्षेप कसा होता, अत्यंत तेजस्वी होता. आणि त्यांनी काय केलं होतं, म्हणजे अशी दृष्टी जिथे टाकेल तिथे इतकं तेज तिथं प्रसारित होत होतं. अशा पद्धतीचा तो अवतार धारण केला होता भगवानांनी. आणि त्यांनी आपल्या खुरांनी काय केलेलं, आणि म्हणजे त्यांचे जे खूर आहेत, म्हणजे त्यांचे पायाचे जे खूर आहेत, म्हणजे वराह जे आहेत तर त्याचे पाय आपण आपल्या डोळ्यासमोर आणूया. आणि त्याचे जे खूर आहेत, पायाचे जे खूर असतात, तर त्या खुरांनी आणि भगवान यांचे जे शुभ्र सुळे आहेत, म्हणजे वराह अवतारात सुळे असतात, ते चित्रात पाहूया सगळ्यांनी. पांढरे शुभ्र सुळे होते. तर त्यांनी आकाशातले सगळे ढग आहेत, म्हणजे सगळे मेघ आहेत, त्यांना व्यापून टाकलं होतं. म्हणजे काय, की इतकं सुंदर असं रूप होतं भगवान यांचं. त्यांनी स्तुती जी केली भगवान यांची सगळ्या भक्तांनी, तर त्यावेळेला इतकी लक्षणं वराहदेवांनी प्रकट केली, आणि त्याचं वर्णन आहे. आणि ते वर्णनाचीच ते स्तुती करत होते, आणि वेदांमधली श्लोक आहेत, तर ते स्तुतीपर गात होते. तर भगवान हे सर्वोच्च आहेत. आणि त्यांनी सगळं त्यांच्या शरीराने, म्हणजे ब्रह्मलोकांपासून सत्यलोकापर्यंत सगळं आकाश व्यापून टाकलं होतं. ब्रह्मसंहितेमध्ये वर्णन आहे पहा, भगवानांचे नेत्र म्हणजे सूर्य आणि चंद्र, आणि त्यांचा दृष्टिक्षेप कसा आहे, सूर्य चंद्र इतक्या इतका त्यांचा दृष्टिक्षेप आहे, म्हणजे इतका तेजस्वी असा दृष्टिक्षेप असतो पहा. म्हणजे आपण सूर्याचं एक किरण, म्हणजे उन्हाची एक किरण सहन करू शकत नाही. मग सूर्य आणि चंद्र इतकं तेज असणारा दृष्टिक्षेप जर भगवान यांचा असेल, तर आपण सहन करू शकू का? म्हणजे भगवान यांना दिव्य दृष्टी द्यावी लागली अर्जुनाला सुद्धा विश्वरूप पाहायला. मग आपली काय कथा पहा, म्हणजे विश्वरूपामध्ये इतकं तेज होतं. मग असंच तेजाने भगवान कुठल्याही अवतारात प्रकट होतात तेव्हा इतकंच तेज असतं पहा. म्हणजे तिथे आपण पाहतो की हजारो लाखो सूर्य जे आहेत ते आकाशामध्ये उगवलेत, अशा पद्धतीचं वर्णन जो आहे, तर तो संजय जो आहे विश्वरूप दर्शन जो आहे अध्याय, तर तिथे धृतराष्ट्राला करून म्हणजे अशा पद्धतीचं वर्णन करून सांगतो. तर तसं इथे चंद्र सूर्य जे आहे ते भगवान यांचे नेत्र म्हणूनच चमकतात, आणि इतकं तेज त्यांनी टाकलेल्या त्या दृष्टिक्षेपामध्ये होतं. आणि मग भगवान यांना इथे काय म्हटले, महेंद्र शब्द शेवटी काय आलाय, ज्योतिर्बभासे भगवान महेंद्र. महेंद्र म्हणजे महाकाय असा पर्वत, पृथ्वीचं धारण करता असं त्याला म्हटलं जातं. इतक्या महाकाय पर्वता एवढं ते मोठं असं वराह होतं. म्हणजे पृथ्वीचं सगळं धारण करत्यानंच वराहाचा अवतार धारण केला होता म्हटल्यावर ते इतकं मोठं होतं. म्हणजे भगवान यांचं शरीर जे होतं ना, ते हिमालय पर्वता इतकं प्रचंड आणि असं मोठं होतं, आणि कणखर होतं, अत्यंत म्हणजे कणखरच होतं. आणि ते आपले शुभ्र सुळे होते त्यांचे मोठेच्या मोठे. आणि त्यामुळं त्या शुभ्र सुळ्यांनी, म्हणजे त्या सुळ्यांची रचना पहा, की त्यांनी शुभ्र सुळे आणि त्यांचे खूर हे किती महाकाय होते पहा. म्हणजे ते वराह किती महाकाय होतं ह्याचं आपण समजून घेऊया. की त्या हे शुभ्र सुळे असे वराहाला होते, त्यांनी सगळे आकाशाचे मेघ, म्हणजे हे सगळं आकाश, सगळ्या लोकांना व्यापणार आकाश, त्यातले सगळे मेघ त्या नुसत्या सुळ्यांनी दोन व्यापून टाकले होते. आणि त्यांचे जे पायाचे खूर होते म्हणजे त्यांनी सुद्धा हे उरले सुरले मेघ व्यापले. म्हणजे त्यांचे सुळे आणि पायाचे मेघ, पायाचे खूर यांनी सगळे मेघ व्यापले होते. म्हणजे कुठेही आकाशात ते जागाच उरली नव्हती, इतकं महाकाय रूप होतं त्यांचं. आणि मग ही पृथ्वी जी आहे, संपूर्ण पृथ्वी जी आहे, तर ती ह्या म्हणजे हे सुळे का मोठे होते, तर आता ह्याच्याविषयी तर्क मांडलाय मैत्रीय मुनींनी. आणि त्याचबरोबर वर्णन करतात की ह्या तात्पर्यामध्ये ह्या श्लोकाच्या, की असे मोठे सुळके नसते, म्हणजे सुळे नसते, तर ती पृथ्वी कशी बरं त्यांनी धारण केली असती सुळ्यावर, हो की नाही. म्हणजे ते सुळे असे मोठेच्या मोठे आणि
इतके दूरवर पसरलेले होते आणि त्यांनी सगळे मेघ म्हणजे जे आहेत आकाशातले सगळे व्यापून टाकलेले होते आणि पांढरे शुभ्र सुळके आहेत ते पसरलेले होते आणि त्याचबरोबर त्यांचे खूर पण पसरले होते पायाचे. अशा पद्धतीचं वर्णन आहे. म्हणजे महान भगवत भक्त जे आहेत, कवी जयदेव जे आहेत, तर त्यांनी जे वर्णन केले म्हणजे जयदेव गोस्वामींनी काय केले, महान भक्त आहेत म्हणजे इतके प्रिय भक्त होते की ते त्यांच्याकडून कथा ऐकायला जगन्नाथ भगवान प्रकटले तेव्हा मंदिर सोडून निघून जात असत. ते जेव्हा त्यांच्या रचना करत असत आणि गात असत जयदेव गोस्वामींकडून म्हणजे जे आहेत तर ते भजन ऐकण्यासाठी, त्यांची कविता ऐकण्यासाठी म्हणजे अशी भक्तिमय अशी रचना ऐकण्यासाठी मंदिरातून म्हणजे मंदिरातलं आपलं अस्तित्व आहे तर ते म्हणजे तिथून ते अस्तित्व आहे ते सोडून भगवान जयदेव गोस्वामींकडे जात असत. अशा पद्धतीचं वर्णन येतं म्हणजे इतके उच्च कोटीचे शुद्ध भक्त आहेत जयदेव गोस्वामी. जे भगवान जगन्नाथांचं प्रत्यक्ष दर्शन करायचे आजही तिथे जयदेव गोस्वामींचे जे आहे तर ते मंगलगीत तिथं गायलं जातं भगवान यांच्यासाठी. रोज रात्री 11:30 वाजता भगवान यांच्यासाठी म्हणजे जगन्नाथ भगवान यांच्यासाठी जयदेव गोस्वामींचं मंगलगीत गाण्याचा तिथं नित्यक्रम आहे अजूनही आहे. म्हणजे तेव्हापासून आहे. मग ते गायलं जातं पहा म्हणजे असे उच्च कोटीचे जे भगवत भक्त आहेत जयदेव गोस्वामी तर त्यांनी भगवानांचं दशावतार स्तोत्र जे आहे ते रचलं आणि त्यामध्ये खूप सुंदर अशी त्यांनी रचना जी आहे तर ती जी आहे तर ती केली आणि ती काय आहे जयदेव गोस्वामींनी काय वर्णन केलंय दशावतार स्तोत्रामध्ये तिसरा अवतार आहे तो. तर तो ते वर्णन कसं केलंय, वसती दशन शिखरे धरणी तव लग्ना शशिनी कलंक कलेव निमग्ना केशव द्रुता शुकर रूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे. वसती दशन शिखरे असं त्यांनी म्हटलंय म्हणजे काय की वराह रूप धारण करणारे म्हणजे अशा पद्धतीचं वराह रूप धारण करून प्रकट होणारे जे भगवान श्रीकृष्ण आहेत केशव जे आहेत तर त्यांचा जय जयकार असतो की ज्यांनी काय केलं तर आपल्या सुळ्यावर पृथ्वी धारण केली होती तर जी चंद्रावरच्या कलंकासारखी भासत होती शशीनी कलंक कलेव निगम निमग्ना अशा पद्धतीनं भासत होती तर ती धारण केली होती तर त्यांचा जय जयकार असतो अशा पद्धतीचं वर्णन जे आहे तर ते जयदेव गोस्वामी करतात पहा ही सुंदर स्तुती जी आहे ती जयदेव गोस्वामींनी आपल्या दशावतार स्तोत्रामध्ये मांडली पहा. मग आता पुढे काय घडलं ते आपण पाहणार आहोत. हा त्याच्या पुढच्या श्लोकावर बोलूया. हा मग आता भगवान यांनी तिथे प्रवेश केला त्या पाण्यामध्ये आणि भगवान जे आहेत तर त्यांनी मग पुढे कशी लीला केली ते ह्या श्लोकामध्ये आहे. तर आपण हा श्लोक समजून घेऊया. घ्राणेन पृथ्व्या पदवीं विजिघ्रन् क्रोडापदेश स्वयं मधुराङ्ग करालदंष्ट्रोप्य करालदृग्भ्या मुद्वीक्ष विप्रान गृणतो विषत्वम. म्हणजे काय की भगवान जे आहेत तर त्यांनी म्हणजे हे जे अवतार प्रकट केला तर ते भगवान स्वतः भगवान श्री विष्णू होते आणि म्हणून ते कसे होते दिव्य होते आणि मग त्यांनी काय केलं शुकर रूप हे धारण केलं आणि मग त्यांनी काय केलं घ्राणेन पृथ्व्या हा शब्द आहे पहा श्लोकामध्ये म्हणजे त्यांनी आपल्या वासाद्वारे पृथ्वीचा शोध घ्यायला लागले ते आणि त्यांचे सुळे कसे होते भयंकर होते अत्यंत भयंकर असे सुळे होते. क्रोड अपदेश म्हणजे शुक्राचं शरीर धारण केलं आणि त्यांनी काय केलं तर विजिघ्रन हा शब्द आलाय पहा पहिल्या ओळीत तर म्हणजे काय की पृथ्वीचा शोध घ्यायला लागले आणि त्यांचे सुळे कसे होते तर आपण शब्द वाचला पहा कराल दंष्ट्रो असा शब्द वाचला म्हणजे काय असे भयंकर सुळे होते आणि त्यांनी काय केलं त्या सुळ्यांच्या माध्यमातून वासाद्वारे त्यांनी जे आहे म्हणजे वासाद्वारे पृथ्वीचा शोध घ्यायला लागले आणि ते सुळे इतके भयंकर होते की त्यांना प्रार्थना करणाऱ्या त्यांनी ब्राह्मण भक्तावर दृष्टिक्षेप टाकला आणि त्यांनी पाण्यात प्रवेश म्हणजे अशा पद्धतीने केला. म्हणजे काय की त्यांनी प्रवेश करत असताना ह्या सगळ्या कृती केल्या म्हणजे त्यांनी प्रवेश जो पाण्यात केला त्यावेळेला काय केलं त्यांनी पाण्यामध्ये प्रवेश करताना त्यावेळेला त्यांनी जो अशा पद्धतीने पाण्यामध्ये उडी घेतली त्यावेळेला त्यांनी म्हणजे नुसतीच नाही उडी घेतली तर त्यावेळी त्यांनी आपल्या नाकानी म्हणजे घ्राणेंद्रियांनी पृथ्वीचा वास घेतला कुठे आहे म्हणून त्यांनी वराह अवतार धारण केला की पृथ्वीचा वास आपल्या घ्राणेंद्रियातून घेतला त्यांनी आणि मग वासाने ते पृथ्वीला शोधायचा प्रयत्न केला
आणि मग त्यांनी काय केलं, त्यांचे मोठेचे मोठे सुळके होते ते इतके म्हणजे असे भयंकर होते आणि त्या म्हणजे ते सुळके असे होते आणि त्यांचे जे नासिका होते त्यांनी वास घेण्याचे म्हणजे प्राणी असा वास घेतात पहा मोठा श्वास घेऊन तुम्ही जर पाहिलं असेल तर मग असे ते सुळके आहेत त्यांचे असा असे मोठे मोठे वास घेत आहेत असं चित्र आपण समोर आणूया भगवान असं मोठे मोठे म्हणजे वास म्हणजे मोठा वास घेण्यासाठी आपण श्वास मोठा घेतो ना म्हणजे वास घेण्याची प्रक्रिया म्हणजे आपण श्वास मोठा घेतो आणि उच्छ्वास सोडतो तर तशा पद्धतीने म्हणजे प्राणी कशा पद्धतीने म्हणजे नाकाने शोध घेतात तर अशा पद्धतीने त्यांची घ्राणेंद्रिय विकसित असतात म्हणून वराह अवतार आहे आणि त्या पृथ्वीचा शोध घेण्यासाठी भगवान यांनी काय केलं आपल्या नाकाने अशा पद्धतीने मोठे वास घे म्हणजे असे वासाद्वारे म्हणजे मोठे श्वास घेऊन पृथ्वीचा शोध घ्यायचा प्रयत्न केला मग ते इतके भयंकर असे सुळे होते आणि मग भगवान यांनी त्यांना प्रार्थना करणारे हे सगळे जे मरीची चार कुमार मनु या सगळ्यांच्यावर दृष्टिक्षेप टाकला त्या ब्राह्मणांच्यावर आणि त्यांनी पाण्यात प्रवेश करते झाले म्हणजे अशा वेळेला ह्या कृती करत त्यांनी पाण्यामध्ये प्रवेश केला मी तर पाण्यात प्रवेश केलेले भगवान जे आहेत ते पाहिले आपण म्हणजे शुकर कसं करतं म्हणजे वराह काय करतं नाकानी म्हणजे श्वास घेतं तशा पद्धतीने ते पृथ्वीचा शुक्राप्रमाणे वासाने श्वास घ्यायचा प्रयत्न करू लागले आणि मग अभक्तांसाठी हे सगळं रूप भयानक होतं त्यांचं आणि भक्तांसाठी मुळातच ते बिलकुल बिलकुल म्हणजे भयकारी नव्हते आणि उलट पक्षी काय करत होते भक्त हे सगळे लीला पाहून अत्यंत प्रसन्न होते आणि आनंद घेत होते आणि स्तुती करत होते आणि त्यामुळे भक्तांना त्यांच्याकडे जेव्हा दृष्टिक्षेप टाकला म्हणजे पहा आपण सुद्धा मंदिरामध्ये जातो मग आपण मंदिरामध्ये जातो त्यावेळेला आपण आपले जे गुरु आहेत तर मग त्यांनी आपल्याकडे पाहावं म्हणून आपण असे हात करतो स्तुती गातो मोठ्या मोठ्याने म्हणजे किंवा आपण हरे कृष्ण महामंत्र म्हणतो भजन गातो की त्यांचं आपल्याकडे लक्ष जाईल मग तसं त्या भगवत भक्तांनी काय केलं भगवानांचं लक्ष जाईल म्हणून त्यांना प्रतिसाद दिले त्यांच्या या प्राकट्याला आणि मग भगवानांनी त्यांना पण प्रतिसाद दिले हो की नाही आणि अशा पद्धतीने भक्त आणि भगवान यांच्यामध्ये प्रेमाचं ते आदान प्रदान असतं आणि त्याचबरोबर मग पुढे काय घडलं की आता कृपाळू असे भगवान आहेत मग आपल्या जे भक्तगण आहेत त्यांच्यावर त्यांनी प्रेमळ एक म्हणजे असा दृष्टी कटाक्ष जो आहे म्हणजे अशा पद्धतीने टाकला म्हणजे भगवत भक्त आहे तर तो भगवान यांचा आपल्यावर कधी एकदा नजर पडेल भगवान यांची कधी एकदा कृपा होईल दृष्टिक्षेप म्हणजे काय असतो भगवान यांची कृपा असते आणि म्हणजे असा दृष्टिक्षेप भगवान यांची म्हणजे भगवान यांची एक थोडीशी दृष्टी म्हणजे अगदी कणभर नजर किंवा भगवान यांची थोडीशी दृष्टी माझ्यावर पडली तरी माझा उद्धार झाला असं भगवत भक्ताला वाटत असतं आणि म्हणून भगवान काय करतात एक दृष्टी कटाक्ष त्यांनी काय केला ह्या सगळ्या भक्तावर टाकला आणि ते सगळे ह्या दिव्य आनंदाने अत्यंत म्हणजे जे आहेत तर ते चैतन्याने त्या भारावून गेले म्हणजे अत्यंत दिव्यानंदामध्ये होते ते भक्त आपल्याला ह्यातून काय शिकायचंय तर आपण रोज मंदिरामध्ये जातो जे जवळ आहे मंदिर मंगल आरतीला जातात किंवा आपण ऑनलाईन मंदिरामध्ये आपल्या कोणच्या ऑनलाईन मंदिरामध्ये आपण जोडतो की नाही ऑनलाईन आरतीसाठी मग जेव्हा भगवान जे आहे तेव्हा प्रकट होतात म्हणजे भगवानांचं प्राकट्य रोज आपण पाहतो काय होतं की आपलं जे आहे पट आहेत तर ते उघडले जातात मंदिराचे मंगल आरतीच्या आधी आणि भगवान यांचा जय जयकार केला जातो भगवत भक्ताचं कार्य काय जय जयकार करायचा भगवान यांचे उच्च कोटीचे भक्त आणि भक्त असतं मग भगवान यांचे उच्च कोटीचे भक्त म्हणजे गुरु आहेत त्यांचा जय जयकार आणि गौरांग आहेत त्यांचा जय जय गौरांग म्हणजे भगवान स्वतः आहेत म्हणून त्यांचा जय जयकार आणि प्रभुपादांचा जय जयकार आणि भगवान यांचा जय जयकार आपण करतो अशा पद्धतीने एक प्रकारे स्तुतीच करतो जशी ऋषी मुनींनी केली थोडक्यात आपण थोडक्यात जय जयकार करतो 2-3 ओळींमध्ये आणि ही स्तुतीच करत असतो आपण एक प्रकारे आणि भगवान यांना कशा पद्धतीनं म्हणजे भगवान तुम्ही माझ्यावर कृपा करा हे कशा पद्धतीनं आपण व्यक्त करायचं असतं स्तुती करून आपण भागवतातली स्तुती अभ्यासल्या पहा मग ह्या स्तुती म्हणजे काय की भगवान यांना केलेली ती आळवणी आहे की तुम्ही माझ्यावर कृपा करा वेगवेगळ्या भक्तांनी केलेल्या प्रार्थना आहेत त्या हा भगवान यांना काही आपण आज्ञा नाही करायची आपण त्यांचे सेवक आहोत मग भगवान यांना एक सेवक कसं करायला आपल्या स्वामींना कसं तळमळीने आळवतो त्याच्या या प्रार्थना आहे मग मंगल आरतीच्या वेळेला आपण जेव्हा भगवान हे प्रकट होतात तिथे जेव्हा उघडले जातात पट त्यावेळेला दृष्टिक्षेप करत असतात आपल्यावर आणि आपण जर झोपलेले असो दारडूर हो की नाही आणि मंगल आरतीला आलोच नाही तर आपल्यावर कृपा होईल का भगवान यांची हो की नाही आपण ह्याचा विचार करूया म्हणून मंगल आरतीला आपले मराठी भक्त दिसले पाहिजेत तिकडे कुणीच दिसत नाही हा 1-2 माताजी असतात आपल्या भगवत माताजी किंवा गणेश कुलकर्णी असे असतात म्हणजे पण आपण तिथे उपस्थित पाहिजे कशासाठी तर आपण रोज
आपण आपल्या शरीराने म्हणजे फिजिकली मंदिरात नाही जाऊ शकत, पण आपल्याला रोज इस्कॉन बेंगलोरच्या माध्यमातून भगवान यांची कृपा मिळते, दृष्टिक्षेप टाकतात भगवान आपल्यावर आणि आपला उद्धार करत असतात. भगवानांचा एक दृष्टिक्षेपातून काय होतं, जेव्हा निर्मिती होते, आपण गोलोक चार्ट अभ्यासला त्यावेळेला काय होतं, एका दृष्टिक्षेपातून फक्त जी आहे तर ती जीवात्मे गर्भस्थ केले जातात भौतिक प्रकृतीमध्ये. त्या दृष्टिक्षेपातून शंभू निर्माण होतात, रमादेवी म्हणजे लक्ष्मी निर्माण होते, अनेक गोष्टी निर्माण होतात. मग इतकं जर सामर्थ्य आहे तर भगवानांच्या दृष्टिक्षेपातून आपला उद्धार व्हायला कितीसा वेळ लागणार आहे. आणि असा रोज आपल्यावर दृष्टिक्षेप जर मिळाला भगवान यांचा, तर आपण गोलोक वृंदावन मध्येच म्हणजे असल्यासारखं आहे ना, आपण गोलोक धामामध्येच निवास करत असल्यासारखं आहे ना. मग ह्यासाठी काय केलं पाहिजे, आपण मंगल आरतीला जोडलं पाहिजे आणि भगवानांचा दृष्टिक्षेप जो आहे तो आपल्यावर कसा मिळेल, आपल्याला ती कृपादृष्टी रोज येतात भगवान आपल्या भेटीला. आणि आपल्याकडे भगवान यांना भेटण्यासाठी भगवान यांनी दिलेलं साधन आहे, आपल्यावर कृपा आहे भगवान यांची की आपल्याकडे मोबाईल आहे. आणि मग त्या साधनाचा आपण उपयोग केला पाहिजे आणि भगवान यांना रोज पाहिलं पाहिजे, भगवान यांचं दर्शन घेतलं पाहिजे की त्यांचे भक्त आसुसलेले असतात ते रूप पाहायला भगवान यांचं रोज. आणि आपल्याला हे श्याम सुंदर रूप रोज पाहायला मिळतं भगवान यांचं. म्हटल्यावर आपल्याला भगवानांचा दृष्टिक्षेप कधी एकदा माझ्यावर येईल आणि मला कृपा मिळेल, अशा पद्धतीची तळमळ असली पाहिजे, अशा पद्धतीचं आपलं औत्सुक्य असलं पाहिजे. आणि ह्यासाठी आपण काय केलं पाहिजे, आपलं आळस झटकलं पाहिजे आणि पहाटे उठून आपण मंगल आरतीला जोडलं गेलं पाहिजे. मग भगवान कृपा करतील. नाही तर फक्त आपण काय करतो, दीक्षा झाली की झाला विषय संपला, म्हणजे दासी लागलं की विषय संपला आपला. मग आपल्याला काही संबंध नाही, मंगल आरतीला आपण नसलो तरी चालू, असं नाहीये. भगवान यांना असाच भक्त आवडतो की जो सदैव त्यांच्या सेवेमध्ये रत असतो. म्हणजे आपण असं करतो का, एकदाच जेवलं संपलं आता काय जेवायला नको, असं करतो का आपण? जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये प्राण आहेत भौतिक शरीरामध्ये, तोपर्यंत आपण रोज सकाळ दुपार संध्याकाळ जेवण म्हणजे करत असतो की नाही, रोज आहार घेत असतो. असं करतो का आपण सोडून देतो? बिलकुल नाही. मग आपण जर आपल्या शरीराची इतकी सेवा करतो, तर मग ज्यांनी हे शरीर प्रदान केलं आणि ज्यांनी आपल्यावर इतकी शरीर म्हणजे इतक्या सुविधा प्रदान करून इतकी म्हणजे आपल्यावर कृपा केली, मग त्यांची सेवा आपण एकदाच करून चालेल का? बिलकुल नाही, हो की नाही? आणि म्हणून त्यांची सेवा आपण कशी केली पाहिजे, सतत म्हणजे 24 तास, म्हणजे मिनिट क्षण, प्रत्येक क्षण मिनिट सेकंद क्षण सतत भगवान यांना स्मरण केलं पाहिजे आपण. आणि आपल्याला भगवान यांना स्मरण करण्यासाठी म्हणजे कुठली ठराविक वेळ नको हवी आपल्याला, म्हणजे चालता बोलता बसता उठता जेव्हा आपण भगवान यांना स्मरण करू, सकाळी भगवान यांचं स्मरण होईल, हो की नाही? म्हणजे आपल्याला पहा, आपण अचानक आपला पाय घसरला किंवा आपण बसून उठताना आपण थोडस पडलो असं समजू, उदाहरण देते, तर आपण काय म्हणतो, आपल्या तोंडात शब्द येतात आई ग, हो की नाही? आपल्या कोणाच्याच तोंडात कृष्ण शब्द येत नाही. तर आपण काय करायचं, चालता उठता बसता सगळ्या वेळी काय करायचं, कृष्ण आले पाहिजेत आपल्या श्रीमुखात, आपल्या जिभेवर कृष्ण आले पाहिजे. त्यासाठी काय करायचं, आपल्याला जांभई जरी आली तरी हरे कृष्ण कृष्ण कृष्ण, आपण पडलो घसरलो कृष्ण कृष्ण हे कृष्णा, अशा पद्धतीचे आपले शब्द आले पाहिजेत. कृष्णा कृष्णा असं आलं पाहिजे. हा जेव्हा सराव करू आपण, तेव्हा आपल्या अंतसमयी आपल्याला भगवानांचं नाव जे आहे ते आपल्या जिभेवर येईल, श्रीमुखात आपलं नाव राहील. हा सराव वेळोवेळी झाला पाहिजे. म्हणून भगवान यांना कशी सेवा दिली पाहिजे आपण, हरिनाम प्रभू आहेत ते भगवान यांचाच अवतार आहे. मग भगवानांचं नाव आपण घेतलं म्हणजे भगवान यांची सेवाच करतो. म्हणजे मुखात नाव घेणं ही सुद्धा सेवा असते. म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना आपण काय सांगतो, जे आहेत वयस्कर, त्यांना काय म्हणतो की भगवान यांचं नाव सतत मुखात ठेवणं ही सुद्धा तुमची दिवसभर केली गेलेली सेवा आहे पहा. आणि ते आपण करायचं, भाग करायचंय. पण भगवान यांना सतत आपण काय केली पाहिजे, सेवा द्यायचा प्रयत्न केला. सेवक काय करतो, भगवानांच्या सेवेसाठी सदैव तयार. भगवानांचा दास कसं असतो, हनुमान जे आहेत तर त्यांनी काय केलं, भगवान श्रीरामांचा दास्य भावामध्ये भक्ती केली. म्हणजे काय, सदैव तत्पर. मग असा सेवक असला पाहिजे भगवान यांचा. तर भगवान यांचा असा सेवक भगवान यांना आवडेल. म्हणजे भगवान यांना सगळेच प्रिय आहेत आणि कृपाळू आहेत. जरी ते सेवा करत नसतील तरी भगवान काही सेवा करत नाहीत म्हणून यांच्यावर मी कृपा करणार नाही असं नाही म्हणत. भगवान सगळ्यांच्यावर समानच कृपा करतात, सगळ्यांना सर्वांवर ते अत्यंत म्हणजे कृपा करणारे असे मायाळू कृपाळू आहेत. पण असं काही आहे का की भगवान
याने भगवान यांची मग फक्त मी म्हणजे भगवान इतके मायाळू दयाळू आहेत आणि ते कृपाच करणार आहेत म्हणून मग भगवान यांची मी फक्त अर्धा तास सेवा करेन, मग परत भगवान यांचा आणि माझा काही संबंध नाही असं नका. तर आपण काय केलं पाहिजे, जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा भगवानांची मी कशी सेवा करेन हा ध्यास असला पाहिजे. मग भगवानांना सुंदर सुंदर भोग कसे मी बनवून देते, ते प्रत्यक्ष भगवान आहेत. हा, मग हे जर रुटीन वर्क झालं म्हणजे काय, की 12च्या आत भोग लावायचे भगवानांना, म्हणून काय करायचं, पटापट स्वयंपाक उरकायचा, तिकडे भोग प्लेट न्यायची, हा, घंटानाद करायचा, गुरुमंत्र म्हणायचे, खाऊन टाक. अशा पद्धतीनं असा भोग लावून चालेल का आपल्याला? आम्ही टीका नाही करत हा. म्हणजे आपण एक अनुभव हे जे आहेत तरी चर्चा करूया. तर बिलकुल नाही. म्हणजे आता मी जर सर्वांना म्हणजे जेवायला बोलवलं घरी वेगवेगळ्या वैष्णवांना, आणि मी त्यांना प्लेटमध्ये वेगवेगळे पदार्थ दिले वाढून आणि सांगितलं हे घेऊन टाका, खाऊन टाका तुम्ही म्हणून. किंवा आपल्याला बोलवलं कोणी आणि आपल्याला एक प्लेट आणून दिली आणि समोर ठेवली आणि हे खाऊन टाका म्हणले आणि तिथनं निघून गेले. आपण खाऊ का? आपल्याला म्हणजे अशा पद्धतीनं देऊन टाकली आणि खा तुम्ही असं सांगितलं. तर आपण खाऊ का? बिलकुल नाही. आपण ते घेऊ आणि बाजूला ठेवू. खाऊ म्हणजे आपण ते स्वीकारू, ग्रहण करू. हं? स्वीकार करू त्याचा, दिलंय त्या वैष्णवांनी म्हणून. पण आपण ते खाऊच असं नाही. का? तर आपल्याला तितकंसं प्रेम नाही जाणवलं. त्यांनी काय केलं, आले ते मला प्लेट दिली आणि निघून गेले. मग खायचं की नाही मी ठरवेन. हो की नाही? आपल्याकडे ठेवू किंवा बाजूला ठेवू. किंवा काही लोकांना जर आवडलं नाही, आता अभक्त असतात, तर ते फेकून देतील. हो की नाही? म्हणजे हे उदाहरण आपण का घेतोय, तर ह्याच्यातून आपल्याला भाव कसा पाहिजे आपला भगवान यांच्याविषयी हे समजून घ्यायचंय. मग जर आपल्याला कुणी अत्यंत प्रेमाने अशी प्लेट आणून दिली आणि खूप छान प्रेमाने आपल्यासमोर ठेवली आणि तुम्ही खा हां, असं सांगितलं. मी छान माझ्या हातांनी बनवलंय हा स्वयंपाक आणि तुम्ही खा हां आणि चव बघून मला सांगा हां, की कसा रुचकर झालाय. असं छान प्रेमाने सांगितलं, तर आपण नक्की खाऊ की नाही? आणि त्यातला एखादा पदार्थ आपला थोडा कमी जास्त झाला असेल, बिघडला असेल, तरी छान झाले, छान झाले म्हणू ना. मग अशाच पद्धतीने आपण भगवानांच्या पुढे भोग नेला पाहिजे. की भगवान, म्हणजे मी हे तुमच्यासाठी अत्यंत प्रेमाने मला जितकं काही समजतंय त्या पद्धतीनं हे मी बनवलाय, प्रयास केलाय, म्हणजे सगळ्या माझ्या समर्पणाने हा मी भोग बनवलाय. तेव्हा सुद्धा राधाराणींना प्रार्थना करायची की भगवान यांना, राधाराणी जे आहेत तर त्यांना आशीर्वाद मिळालेला होता, जे हे होते दुर्वास मुनींकडून, की त्यांची सेवा केली होती राधाराणींनी, की ही जो पदार्थ बनवेल तो अत्यंत उत्तम बनवेल आणि रुचकर बनवेल म्हणून राधाराणींना यशोदामय्यांनी सेवा दिली होती. जो हा भगवान यांचा जो आहे, तर न्याहारी किंवा दुपारचं जेवण सगळं सगळं राधाराणींनी बनवायचं यशोदामय्यांनी त्यासाठी, की आपल्या मुलाला रुचकर आणि छान भोजन मिळावं म्हणून. यशोदामाईचा तो मातृभाव होता, वात्सल्य भाव होता. मग आपण राधाराणींना प्रार्थना करायची, की राधाराणींना म्हणायचं आपण प्रार्थनेमध्ये, की तुम्हीच मला सांगा कशा पद्धतीने छान भोग बनवू, भगवान यांना कसा भोग बनवलेला आवडेल तसा माझ्याकडून तुम्ही बनवून घ्या, अशी प्रार्थना करायची राधाराणींना. आणि हा जो भोग आहे आपण जो बनवतो, तो अशा पद्धतीने हरे कृष्ण महामंत्राचा जप करत बनवायचा किंवा त्याचं स्मरण करत किंवा भगवत लीला स्मरण करत बनवायचा प्रयत्न करायचा. आणि तो जेव्हा आपण अर्पण करतो भगवानांना, तेव्हा गुरूंना आपण अर्पण करतो. आपली क्षमता नाही, आपण पतित जीव आहोत, आपण कधी भगवान यांना थेट करत नाही. आपल्यासाठी गुरु तिथे उपस्थित असतात, त्यांना यावं लागतं. भगवान यांना घास भरवण्यासाठी पात्र असे कोण आहेत? गुरु आहेत. गुरूंना प्रार्थना करतो आपण, आपले गुरु आणि श्रील प्रभुपाद यांना, की तुम्ही हे जे आहे मी बनवलेले जे पदार्थ आहेत ते भगवानांच्या भोजनासाठी त्यांना अर्पण करा, अशी प्रार्थना करायची ह्या भावाने. आणि त्यावेळेला भगवानांना प्रार्थना करायची, की मी माझ्या संपूर्ण म्हणजे समर्पणाने हा पदार्थ बनवलाय, मग तुम्ही खाऊन बघा हा आणि तुम्ही चाखून बघा हा, आणि मग म्हणजे तुमचं उच्चिष्ट मला खायला पाहिजे. हे प्रेम असलं पाहिजे, प्रेमाने खाऊ घातलं पाहिजे आपण. तिकडे नेऊन ठेवला आणि विषय संपला असं नाही झालं पाहिजे, किंवा रुटीन वर्क नाही झालं पाहिजे. सकाळचं एक 12च्या आत भोग लागला पाहिजे, झाला पाहिजे 7 वाजता आणि मग सुरू आहे आपली रोजची प्रक्रिया. आणि जो भक्त आहे त्यांनीच भोग लावला पाहिजे. म्हणजे कसली कोणी आहे तर त्यांना हे काम म्हणून नाही सांगायचं. जो भक्ती करतो भगवान यांची, म्हणजे जो भगवान यांच्या पवित्र जप करतो, भगवान यांची जो 16 माळा जप करतो, अशा भक्तांनी शक्यतो भोग लावा. किंवा जे दीक्षित आहेत किंवा जे म्हणजे भक्तीमध्ये आहेत भगवान यांच्या, किंवा जे जे ज्यांना गुरुपदाश्रय मिळाला किंवा जे अस्पायर झालेले आहेत, म्हणजे असे, म्हणजे काय, की जे एक माळ जप करतात, 4 माळ, तर त्यांना शक्यतो म्हणजे सल्ला दिला जात नाही भोगासाठी, कारण ती फार मोठं भगवानाची कृपा असते भोगाच्या माध्यमातून. भगवानाचं उच्चिष्ट आपल्याला मिळतं, लाळ मिसळते त्याच्यामध्ये.
मग ते तो जो भोग आहे तो आपल्याला चाखायला मिळणं म्हणजे फार मोठी कृपा असते भगवानांची. मग त्यासाठी तेवढा पात्र व्यक्ती असावा लागतो. मग अशा व्यक्तीनी म्हणजे जे भक्त आहेत घरातले, घरामध्ये काही सगळे भक्ती करत नाहीत भगवानांची, वेगवेगळे असतात प्रत्येक व्यक्ती एका कुटुंबामध्ये. मग असा जो भक्त आहे त्यांनीच तो भोग लावावा. आणि कारण ती तळमळ कुणाला असेल त्यालाच असेल, दुसऱ्या व्यक्तीला असेल का? आणि भगवान यांनी काय लिहिलंय, पत्रम पुष्पम फलम तोयम, हा की नाही 9.26. तर मग त्यामुळे भगवान हे आपले भक्तांकडूनच स्वीकार करतात. आणि भक्त आणि भगवान यांच्यामध्ये ते प्रेमाचं आदान प्रदान असतं म्हणून स्वीकार करतात. भगवान यांना काही कमी नाहीये, भगवान यांनी सगळं आपल्याला दिलंय. म्हणजे भगवान यांना काही भूक लागलेली असते म्हणून ते नसतात स्वीकार करायला, तर ते प्रेमाचं आदान प्रदान असतं. मग त्यामुळे अशा पद्धतीचा जो भोग आहे तो आपण स्वीकार करावा. म्हणजे ह्या सगळ्यातून काय शिकलो आपण, ह्या सगळ्या म्हणजे लीलेच्या वर्णनातून, की भगवान यांच्यामध्ये आणि भक्तामध्ये हे वेगवेगळ्या पद्धतीचं आदान प्रदान असतं. भगवान यांना सादाला प्रतिसाद दिला त्यांनी, भगवानांची स्तुती केली. मग भगवान यांनी काय केलं, दृष्टिक्षेप टाकून त्यांच्यावर कृपा केली. मग अशाच पद्धतीनं भगवानांचं उच्चिष्ट म्हणजे भोगाच्या माध्यमातून, म्हणजे सकाळी उठल्यावर भगवानांचा दृष्टिक्षेप मिळतो, नंतर भगवान यांना जितके भोग लावू तेवढे वेळा आपल्याला उच्चिष्ट मिळतं. भगवानांच्या त्यांना स्नान घातल्यानंतर त्यांच्या चरण कमलांचं जे आहे म्हणजे जे जल आहे ते आपल्याला चरणामृत म्हणून मिळतं. म्हणजे असं दिवसभर आपल्यावर भगवानांच्या कृपेचा प्रवाह ओसंडून येत असतो. फक्त आपल्याला ती दृष्टी हवी आणि ती कृपा आपल्याला मिळावी यासाठी आपली तळमळ आणि प्रयत्न हवेत सेवेचे. म्हणजे भगवान हे आपल्याला देतातच आहे, सगळं द्यायलाच बसलेत, पण आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे आणि आपले हे प्रयत्न असले पाहिजे. मग हे आपण शिकलो आणि आपण असे प्रयत्न करायचे, भगवान आपल्याला कसे आपल्याकडे दृष्टी टाकते, म्हणजे आपली अशी सेवा झाली पाहिजे, अशी सुंदर सेवा आपल्याकडनं घडली पाहिजे, की आपण नाही भगवान यांचे मी भक्त आहे, मी भक्त आहे सगळीकडे सांगायचं. तर भक्तिसिद्धांत सरस्वती काय म्हणतात, की शिला प्रभुपादांच्या व्याख्यानामध्ये पण ते सांगतात, भक्तिसिद्धांत सरस्वतीचं हे वाक्य आहे त्यांच्या गुरूंचं, की भगवान आपल्याकडे आकर्षित झाले पाहिजेत आणि त्यांनी प्रेमाने नेत्रकटाक्ष दृष्टिकटाक्ष आपल्याकडे टाकला. असा नेत्रकटाक्ष भगवान यांनी त्या भक्तगणांवर टाकला. कारण त्यांच्या वेदांच्या आणि मंत्रांच्या स्तुतीमुळं भगवान यांना लक्षात आलं, की हे आपल्यासाठी गातायत आपल्या स्तुतीपर. आणि मग आपले हे भक्त आहेत, भगवान यांना भक्त प्रिय आहेत, भक्त जे आहेत तर अत्यंत प्रिय आहेत, म्हणजे कसं आहेत तर भक्तवत्सल आहे. आणि भगवान जे आहेत मग त्यांनी काय केलं, लगेचच त्यांना प्रतिसाद म्हणून दृष्टिकटाक्ष टाकला आणि त्यामुळे सगळे भक्त आहेत ते आनंदून गेले. मग भगवान यांच्या दृष्टिकटाक्षाचं हे महत्व आहे, सगळ्यांनी ते आपण समजून घेतलं. आता पुढे जाऊया, हा त्याची पुढच्या श्लोकावर जाऊया. 5:30 मग त्याची 5:30 वाजले ना. हरे कृष्ण. येस माताजी. मला आवाज नाही येते. हा त्याची आपण इथे थांबूया, अजून खूप मोठा आहे अवतार. तर पुढच्या क्लासमध्ये आपण पुढची लीला अभ्यासूया. मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल. हरे कृष्ण.